हॅलो एव्हरीवन, AI स्मार्ट एज्युकेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण MS सेट 2022 ची येणारी एक्झाम आहे त्यासाठी PYQs बघणार आहोत. आणि आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण रिसर्च ॲप्टिट्यूड जो की युनिट नंबर 2 आहे जनरल पेपरमध्ये, जो की सर्वांसाठीच कॉमन असतो, त्यासाठी PYQs बघणार आहोत. फ्रॉम इयर 2013 टू 2021 जे काही MCQ झाले आहेत ते आपण डिटेल एक्सप्लेनेशन सोबत इथे डिस्कस करणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की कुठचे जे टॉपिक आहेत ते रिपीट होत आहेत आणि कुठचे जे टॉपिक आहेत जे तुम्हाला स्टडी करायचे आहेत. ओके, सो जर समजा तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला माझा येणारा व्हिडिओ असेल तो लागलीच भेटून जाईल. ओके, if a frequency distribution has some extreme score, then appropriate measure of a central tendency will be. तर हा जो क्वेश्चन आहे तो सप्टेंबर 2021 च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला असं विचारलं गेलं होतं की वारंवारता वितरणात काही असल्यास अत्यंत स्कोर नंतर योग्य मध्यवर्ती प्रवृत्तीचे मोजमापन असेल, ज्यासाठी इथे जो पहिला ऑप्शन होता तो होता मीन, सेकंड होता मीडियन, थर्ड होता मोड आणि लास्ट होता रेंज. ओके, तर median as a measure of a central tendency, right? We are always saying that a median is a measure of a central tendency. म्हणजे जे करेक्ट आन्सर होईल ते ऑब्वियसली होईल median. करेक्ट? A median is a middle value of a distribution. जो median जो असतो तो middle value असतो डिस्ट्रीब्युशनचा. when the value are arranged in the ascending or a descending order. ज्यावेळी आपण जे व्हॅल्यू जे असतात ते ascending किंवा descending order मध्ये arrange करतो. The median divide the distribution in a half. Median means the middle term, right? So it is a dividing or a dividing the distribution, whatever distribution we are having. In the distribution with the odd number of observation, the median value is the middle value. The median of a data set is a value that exactly in the middle when it is a order from a lower to the low to the high. In a large data set, it's easier to use the simple formula to figure out the position of a middle value in the distribution. Okay, and the different method can be used to find a median of a data set depending on the whether the total number of a value is a even or a odd. जी काही आपण फॉर्म्युला यूज करतो तो डिपेंड असतो ऑड किंवा इवन नंबर जे आहेत ते दिले गेले आहेत त्यानुसार. ओके, ज्यावेळी लास्ट सेट असतो डेटाचा त्यावेळी आपल्याला इझी पडतं मीडियन फाइंड आउट करायला. एवढंच लक्षात ठेवा, मीडियन म्हणजे जी मिडल व्हॅल्यू असते ती, आणि मीडियनला आपण मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी असे बोलतो, त्यामुळे आन्सर येईल मीडियन. ओके, सो द आन्सर इज ऑप्शन नंबर बी, दॅट इज अ मीडियन. अ रिसर्च पेपर इज बेस्ड ऑन. हा जो क्वेश्चन आहे तो सप्टेंबर 2021 मध्ये विचारला गेला होता, ज्यावेळी जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं जो रिसर्च पेपर असतो तो बेस असतो कुठच्या टाईपच्या डेटावर, ज्यामध्ये जो पहिला ऑप्शन होता तो होता प्रायमरी डेटा, त्यानंतर होता सेकंडरी डेटा, त्यानंतर होता डिस्क्रिप्टिव्ह डेटा, आणि यासाठी तुम्हाला काही कोड दिले गेले होते. ओके, आणि यामधून तुम्हाला जो करेक्ट कोड आहे तो इथे सिलेक्ट करायचा होता. आता प्रायमरी डेटा म्हणजे काय, तर प्रायमरी डेटा म्हणजे रॉ डेटा जो आपण लाईक थ्रू द सर्वे कलेक्ट करतो किंवा एखादा क्वेश्चनर आपण सर्क्युलेट करतो आणि त्यानुसार आपण कलेक्ट करतो. आणि सेकंडरी डेटा म्हणजे काय, तर एखादा ज्याने ऑलरेडी पब्लिश केला गेला आहे डेटा तो डेटा आपण यूज करतो, स्पेशली फ्रॉम द बुक्स और फ्रॉम द मॅगझिन और फ्रॉम सम वेबसाईट. ओके, दॅट इज कॉल्ड अ सेकंडरी डेटा. आणि समजा तुम्ही रिसर्च पेपर ऑलरेडी केला असाल तर तुम्हाला हे माहीतच असेल की प्रायमरी डेटा म्हणजे काय आणि सेकंडरी डेटा म्हणजे काय. हे जे दोन डेटा आहेत ते आपण रिसर्च पेपरमध्ये यूज करतो. सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी, म्हणजेच 1 आणि 2 प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटा हे जे आहे ते करेक्ट आहे, कारण रिसर्च पेपर याच दोन डेटावर बेस असतो. मोस्ट असेन्शियल क्वालिटी ऑफ द रिसर्चर इज. या क्वेश्चन मध्ये तुम्हाला असेन्शियल क्वालिटी विचारली गेली आहे रिसर्चरची. आता रिसर्चर म्हणजे कोण, तर जो रिसर्च करतो किंवा रिसर्च पेपर लिहितो किंवा PhD करणार आहे तो. ओके, आणि हा जो क्वेश्चन आहे तो युनिट नंबर 2 मधून आहे, म्हणजे रिसर्च अँड ॲप्टिट्यूड या युनिट मधून आहे.
ओके, ज्यासाठी पहिला ऑप्शन दिला आहे तो आहे पंक्च्युअलिटी, सेकंड जो ऑप्शन आहे तो आहे इंटेलिजन्स, थर्ड ऑप्शन आहे जीनियस इंटरेस्ट इन द रिसर्च आणि लास्ट ऑप्शन आहे मास्टरी ओव्हर द ओन सब्जेक्ट, म्हणजे स्वतःच्या विषयावर एखाद्याला मास्टरी असणे किंवा प्राभुक्त. Okay, the researcher is someone who conduct the research, that is organized and systematic investigation into the something. Apart from the selection of a topic of the research, the researcher must have a certain quality and complete competence to take a research study. A good researcher must be open-minded and must also adopt the critical way of the thinking. In deep knowledge of the subject with the research mind of mind combined with the practical experience in the field are an essential requirement of the research. Hard work, devotion, dedication are the additional input that will enhance the capacity of the thing systematically, collect the information and the data and record them accurately for the easy retrieval when needed. एखादा ज्यावेळी रिसर्च करतो त्यावेळी त्याच्याजवळ ती क्वालिफिकेशन असणं पण खूप गरजेचं आहे. समजा 10वी क्लिअर करून तुम्हाला समजा रिसर्च पेपर लिहायला जायचं आहे तर ते पॉसिबल नाही होणार, राईट. रिसर्च करण्यासाठी पण तुम्हाला ते एज्युकेशन किंवा क्वालिफिकेशन तुमच्याजवळ ते डिग्री असणं खूप गरजेचं आहे. तुमची ती थिंकिंग कॅपॅसिटी आहे ती पण असली पाहिजे. एखादा ज्यावेळी रिसर्च करतो त्यावेळी त्याची जी ओपन माइंडेड जी क्वालिटी असते ती त्याच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. ओके, आणि त्याचबरोबर त्याला जीनियस इंटरेस्ट असला पाहिजे रिसर्च करण्यामध्ये. समजा एखाद्याला फोर्सफुली आपण रिसर्च करायला लावलो ॲज अ टीचर, समजा मीच एका स्टुडंटला असाइनमेंट दिली आणि त्यामध्ये त्याला सांगितलं की रिसर्च करायचं आहे. येस, तो रिसर्च तर करेल पण तो रिसर्च जो आहे तो ॲक्युरेट होईल याची गॅरंटी खूपच कमी आहे, कारण त्या मुलाला त्यामध्ये इंटरेस्ट आहे की नाही हेच मला माहीत नाही, राईट. समजा इंटरेस्टच नसेल तर तो रिसर्च चांगला होणार नाही. त्यामुळे जीनियस इंटरेस्ट असणे एखाद्या रिसर्च करताना खूपच इम्पॉर्टंट आहे. ओके, त्यामुळे इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चनसाठी ते होईल जीनियस इंटरेस्ट इन द रिसर्च. इंटेलिजन्स, पंक्च्युअलिटी, मास्टरी ओव्हर द ओन सब्जेक्ट, येस दिस इज रिक्वायर्ड, बट मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज जीनियस इंटरेस्ट इन द रिसर्च. आणि आपल्याला इथे जे मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर वाटतं तेच लिहायचं आहे. ओके, आणि हा जो पेपर आहे तो 2021चा आहे. जो 2021 टू 2012 हे सगळे पेपर मी इथे सॉल्व करणार आहे. त्यामुळे प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नाही आहे तर. गुणात्मक संशोधन चिंतनशील टिपाच्या नोंदणी करण्यास असे म्हणतात. इथे जो प्रश्न आहे तो बेसिकली क्वालिटेटिव्ह रिसर्च वरून आहे आणि हा जो प्रश्न आहे तो युनिट नंबर 2 मधून आहे पेपर 1 साठी. ओके, ज्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे कोडिंग, सेकंड ऑप्शन आहे मेमोइंग, थर्ड ऑप्शन आहे डिकोडिंग आणि लास्ट ऑप्शन आहे इन्स्ट्रक्टिंग. ओके, तर रेकॉर्डिंग ऑफ रिफ्लेक्टिव्ह नोट्स इन अ क्वालिटेटिव्ह रिसर्च इज कॉल्ड मेमोइंग. आता मेमोइंग म्हणजे काय, तर मेमोइंग जे आहे ते आहे द ऍक्ट ऑफ रेकॉर्डिंग द रिफ्लेक्टिव्ह नोट्स अबाउट व्हॉट अ रिसर्चर इज लर्निंग फ्रॉम द डेटा. इथे जे आपण काय करत आहोत, रेकॉर्ड करत आहोत रिफ्लेक्टिव्ह नोट्स. ओके, कशाबद्दल रेकॉर्ड करत आहोत, तर एखादा जो रिसर्चर आहे तो आपल्या डेटामधून काय लर्न करत आहे ते आपण इथे रेकॉर्ड करत आहोत. ओके, मेमोइंग ऍक्ट ॲज अन अनालिसिस दॅट द रिसर्चर रेकॉर्ड द मीनिंग डिराइव्ह फ्रॉम द डेटा and there is no rule pretending to memoing. However, each memo should contain the one idea and should be dated and reference or even the diagram. Memos evolve as a research proceed and memos help the researcher to achieve the analytical distance from the raw data and force the researcher to conceptualize that. Okay, the memos keep the researcher embedded in the empirical reality and contribute to the trustworthiness of qualitative research. So इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चन साठी ते होईल ऑप्शन नंबर बी, मेमोइंग. ओके, अ व्हेरिएबल academic achievement will be measured on. या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलं गेलं आहे जी अकॅडमिक अचिव्हमेंट आहे ती खालील दिलेल्यापैकी कुठच्या ऑप्शन मध्ये आपण मेजर करतो. त्यासाठी जो फर्स्ट ऑप्शन आहे तो आहे नॉमिनल,
सेकंड वन आहे इंटरवल, थर्ड आहे रेशियो अँड लास्ट आहे कार्डिनल. अ व्हेरिएबल अकॅडमिक अचिव्हमेंट विल बी मेजर ऑन द ऑर्डिनल. आता ऑर्डिनल स्केल म्हणजे काय तर इफ द कॅटेगरी ऑफ द व्हेरिएबल कॅन बी रँक such as the from the highest to the lowest or from the most to the least or from best to the worst, then the variable is said to be the ordinal. Okay, the ordinal scale is a second level of a measurement that report the ranking and ordering the data without actually establishing the degree of the variation between them. The ordinal level of the measurement is the second of the four measurement scale. So the ordinal indicate the order, the ordinal data, the qualitative data that have a naturally occurring order and the difference between unknown. It can be name, group and also the ranks. तर रँक देण्यासाठी आपण जे आहे ते आहे ऑर्डिनल स्केल जी आहे ती यूज केली जाते, ज्याच्यात आपल्याला हायेस्ट टू द लोवेस्ट किंवा बेस्ट टू द वर्स्ट हे माहिती पडतात. त्यामुळे इथे जे करेक्ट आन्सर होईल ते होईल ऑप्शन नंबर डी, म्हणजेच ऑर्डिनल स्केल. सॉक्रेटिक्स हॅज गिवन विच मेथड ऑफ डिस्कवरिंग द ट्रूथ. हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं सॉक्रेटिक्सने दिलेले आहे कुठचे सत्य शोधण्याची पद्धत, ज्यासाठी तुम्हाला 4 ऑप्शन दिले गेले होते. त्यामध्ये पहिला ऑप्शन असा होता की एक्सपेरिमेंटल, दुसरा होता ऑब्झर्वेशन, तिसरा होता क्रिटिसिझम आणि लास्ट होता डायलॉग. आता या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता आपल्याला सॉक्रेटिक्स मेथड माहिती असणं खूप गरजेचं आहे. सॉक्रेटिक्स मेथडला आपण एलेंटिक मेथड किंवा सॉक्रेटिक डिबेट मेथड असंही बोललं जातं आणि इट इज अ टाइप ऑफ अ कोऑपरेटिव्ह आर्ग्युमेंट डायलॉग. तर हे लक्षात ठेवा, हे जे आहे ते कोऑपरेटिव्ह आर्ग्युमेंट डायलॉग आहे अमंग द इंडिव्हिज्युअल. ओके, and this method is based on answering and asking the question to stimulus critical thinking and to think the idea and a basic assumption. Socratic method is a dialogue method. जी Socratic ची मेथड आहे ती dialogue मेथड आहे, जी की इन्व्हॉल्व करते डिस्कशन where the one participant question and other answer. ओके, ज्यामध्ये जो एक पार्टिसिपंट असतो तो क्वेश्चन करतो आणि जो अपोजिट पर्सन असतो, जो दुसरा पर्सन असतो तो त्याला आन्सर करतो. ओके, इट इज अ जनरली यूज इन एक्सपोजिंग द कॉन्ट्राडिक्शन इन द लॉजिक and this method is a name after the famous classical Greek philosopher Socrates. Please remember this. आणि हा जर कन्सेप्ट तुम्हाला माहिती नसेल तर प्लीज हा कन्सेप्ट जाणून घ्या, कारण एखाद्या वेळेस याच्यावर प्रश्न जो असतो तो रिपीट होतो. सेम क्वेश्चन रिपीट नाही होणार, पण जो कन्सेप्ट आहे तो रिपीट होणार. त्यामुळे कन्सेप्ट अंडरस्टँड करून घ्या, जेणेकरून समजा एखादा क्वेश्चन या कन्सेप्टवर आलाच समजा तर तुम्ही तुमचा माइंड जो आहे तो रेडी असेल या क्वेश्चनला आन्सर करण्याकरता. ओके, तर इथे जे करेक्ट आन्सर होईल ते येईल ऑप्शन नंबर डी. डायलॉगचे आहे ते करेक्ट आन्सर आहे इथे. ओके, ज्यामध्ये 2 पार्टिसिपंट असतात, एक जो असतो तो क्वेश्चन करतो, दुसरा जो असतो तो आन्सर करतो. सो इट इज ऑल अबाउट द डायलॉग्स और कॉन्ट्राडिक्ट्स द पॉइंट. एक्सपेरिमेंटल रिसर्च आर एम टू. हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं अबाउट द एक्सपेरिमेंटल रिसर्च. प्रायोगिक संशोधनाचे उद्दिष्ट आहेत ते. ओके, ज्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन दिला गेला होता एस्टॅब्लिश असोसिएशन बिटवीन द व्हेरिएबल्स, सेकंड ऑप्शन होता डिस्क्राइब व्हेरिएबल्स, थर्ड होता स्टडी द ऍप्लिकेशन ऑफ थिअरी अँड लास्ट होता स्टडी द ट्रेंड ॲनालिसिस. आता या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता आपल्याला एक्सपेरिमेंटल रिसर्च बद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता जे टाइप्स ऑफ रिसर्च आहेत ते खूपच इथे इम्पॉर्टंट आहेत या युनिटमध्ये, कारण टाइप्स ऑफ रिसर्चवर खूपसे क्वेश्चन जे असतात ते येतात. एखादा क्वेश्चन तर नक्की याच्यावर येतो, त्यामुळे जे टाइप्स आहेत ना ते जरा अंडरस्टँड करून घ्या. आता एक्सपेरिमेंटल मेथड म्हणजे एक्सपेरिमेंटल रिसर्च इज अ research that is conducted with the help of a scientific approach and use the two side of the variable. हा जो रिसर्च आहे ना तो कंडक्ट केला जातो with the help of the scientific approach आणि यामध्ये जे आहे ते two side of variable यूज केले जातात. The main aim of a experimental research is to draw the cause and effect relationship.
ओके, ज्यामध्ये आपण जो मेन एम असतो तो असतो टू फाइंड आउट द और टू ड्रॉ द cause and effect relationship between whom? Between the variables. In this type of a research, the researcher manipulate the one variable. जो researcher जो असतो तो manipulate करतो one variable ला dependent variable, okay, while it affect the measure on the second variable. Second variable आता काय होईल? एक समजा independent असतं तर second होईल dependent variable, correct? The main element of our experimental research are a control, manipulation, random selection and a random assignment. Thus, the experimental research are aimed to establish an association between the variables. म्हणजेच इथे या प्रश्नाचे जे करेक्ट आन्सर होईल ते होईल ऑप्शन नंबर ए, राइट? Limitation laid down by the researcher are called as. हा जो क्वेश्चन आहे तो 2020 च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं न घेतलेल्या मर्यादा संशोधकाला डॅश असे म्हणतात. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे ऑब्जेक्टिव्स, सेकंड ऑप्शन आहे डिलिमिटेशन, थर्ड ऑप्शन आहे अझम्पशन आणि लास्ट ऑप्शन आहे हायपोथेसिस. ओके, आता ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय? तर ऑब्जेक्टिव्ह इन द रिसर्च इज अ ब्रीफ डिस्क्राइब व्हॉट अ रिसर्चर इज एमिंग टू अचीव. The objective of a research should be achievable in the available time and a research objective should fill up the gap which need to be addressed by the researcher. बेसिकली जी ऑब्जेक्टिव्ह म्हणजे जो एम, एखादा समजा रिसर्चर पेपर लिहित असेल तर त्याची मेन एम काय आहे, त्याचा मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे तो इथे तो डिस्क्राइब करतो. ओके, म्हणजे ऍट द एंड ऑफ द रिसर्च पेपर जे काही ऑब्जेक्टिव्ह असतील ते तो अचीव करेल. ओके, आता सेकंड आहे तो अझम्पशन. अझम्पशन म्हणजे काय तर an assumption is a unexamined belief of what one think without realizing it. इथे आपण assumption एक prediction हे करतो. Okay, the interference are known as a conclusion are mostly based on the assumption that one has not thought critically. A critical thinker is alert to this assumption as they are sometimes incorrect or mistaken, as one assume is not always the correct. जे assumption आपण प्रेडिक्ट करतो ते ऑलवेज करेक्ट असेल असं नसतं, राईट? कधी कधी रॉंग पण होऊ शकतं. देन इज अ हायपोथेसिस. ना व्हॉट इज अ हायपोथेसिस? हायपोथेसिस म्हणजे एक टेंटेटिव्ह स्टेटमेंट और एक्सपेक्टेशन विच इज टेस्टेड बाय द रिसर्चर. ऍट द एंड ऑफ द रिसर्च जो रिसर्चर जो असतो तो त्याला टेस्ट करतो. ओके, अ रिसर्च हायपोथेसिस इन्व्हॉल्व द रिलेशनशिप बिटवीन द टू व्हेरिएबल्स. याच्यामध्ये आपण टू व्हेरिएबल्सचं रिलेशन बघतो, ज्यामध्ये डिपेंडंट व्हेरिएबल आणि इंडिपेंडंट व्हेरिएबल आपण बघतो. आता जे हायपोथेसिस असतात ते टू टाईपचे असतात, नल हायपोथेसिस अँड अल्टरनेट हायपोथेसिस. अल्टरनेट हायपोथेसिसला आपण रिसर्च हायपोथेसिस असं पण बोलतो. आता उरला पुढचा ऑप्शन तर डिलिमिटेशन. डिलिमिटेशन रिफर टू द बाउंड्रीज ऑफ द रिसर्च स्टडी. कुठचीही गोष्ट करताना एक लिमिट ठेवली जाते, एक बाउंड्री असते, करेक्ट? सो द डिलिमिटेशन मीन्स द बाउंड्रीज ऑफ द रिसर्च स्टडी बेस्ड ऑन द रिसर्चर डिसिजन ऑन व्हॉट टू इन्क्लूड अँड व्हॉट टू एक्सक्लूड. They narrow your study to make it a more manageable and relevant to what you are trying to prove. The delimitation are set so that your goal do not become impossibly large to complete. The example of a delimitation include the objective research question, variable, theoretical objectives that can have adopted and a population chosen as a target to study. Delimitation म्हणजे जी बाउंड्री, जितके म्हणजेच मर्यादा, म्हणजे एवढंच आपण त्या पेपरमध्ये इन्क्लूड करू शकतो किंवा हे जे आहे ते एक्सक्लूड करायचं आहे किंवा इन्क्लूड करायचं आहे हे आपण डिसाइड करतो. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर आहे या क्वेश्चनचं ते आहे ऑप्शन नंबर बी, डिलिमिटेशन्स. ओके, लिमिटेशन laid down by the researcher are called as the delimitation. Please understand each and every option because you might receive the question on the options. Okay, so hope you are understanding this. If you are not understanding anything, you can comment in the comment box. Okay, फक्त तुम्ही काय करा, एक कमेंट लिहून पाठवा की तुम्हाला अंडरस्टँड नाही होत आहे, जी शिकवण्याची पद्धत आहे ती थोडी चेंज करा,
किंवा काहीतरी इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून जी शिकवण्याची पद्धत आहे त्यामध्ये मी चेंजेस करेन. ओके, पण कन्फ्युजन कुठलंही ठेवू नका माइंडमध्ये, कारण एक्झाम जी आहे तिला फक्त 1-2 मंथच राहिले आहेत, कारण एक्झाम ही कधीही कंडक्ट होऊ शकते. फॉर एनी फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन 5th percentile and dash are the same. हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन बद्दल विचारलं गेलं होतं 50th percentile and what are the same. ओके, ज्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन होता मीन, सेकंड ऑप्शन होता मीडियन, थर्ड ऑप्शन होता क्वार्टाइल डेविएशन अँड लास्ट ऑप्शन होता स्टँडर्ड डेविएशन, जे की ऑप्शन तुम्ही इथे बघू शकता. ओके, सो आता फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, तर फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन जे आहे तो सेट आहे ऑफ द ऑर्गनाइज्ड डेटाचा. ओके, that is used to depict the frequency of the occurrence of each outcome which has a possibility of a repeatable events, and it is a use for summarizing the categorical variables. In the above question, for any frequency distribution, the 5th percentile and the median are the same. The median is a positional average and is based on the position of the given observation of the data in the series. So here the median is a positional average and is based on the position of given observation of the data in the series, and the median is a value that divides the data into the two equal part. ओके, जो median जो असतो तो टोटल जे डिस्ट्रीब्युशन असतो त्याला इक्वल पार्ट मध्ये डिवाइड करतो. The median is the 5th percentile value. The percentile divide the data into the 100 equal part and contain the 1 percentile in each of 50th percentile divide the data into the two equal part and equal to the median. So here the correct answer for this question will be option number B, that is the median. Okay. A researcher uses data of an earlier research paper and publish a new research paper. This is, हा जो क्वेश्चन आहे तो 2020च्या एक्झाम मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं संशोधक पूर्वीचा डेटा वापरतो शोध निबंधक आणि नवीन प्रकाशित शोध निबंधक हा आहे. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे एथिकल, सेकंड ऑप्शन आहे अनएथिकल, थर्ड ऑप्शन आहे परमिसिबल अँड लास्ट ऑप्शन आहे प्रॉपर. ओके, रिसर्च एथिक्स म्हणजे जे आहे ते गाइडलाइन्स आहेत दॅट रिसर्च शुड फॉलो while conducting the research. एखादा रिसर्चर ज्यावेळी रिसर्च करतो त्यावेळी त्याला काही रूल्स फॉलो करावे लागतात, गाइडलाइन्स फॉलो करावे लागतात. ओके, सो द रिसर्च एथिक्स हेल्प अँड educate the researcher to follow the ethical standards. The following are the some research ethics, which are the honesty is the one, then is a respect the intellectual property right. A researcher should respect the copyright, patent right and any other intellectual property right, and he should not use the unpublished data without the permission. Okay, and third one is the publish the data responsibly. The researcher should never copy the data and use it as its own any research publication. The researcher cannot use any research paper and publish the same as a new research paper. It might lead to the plagiarism, which is the unethical in a research. Okay. So the answer will be option number B, that is अनएथिकल. समजा अनएथिकलच्या जागेवर प्लेगरिझम आलं असतं तर ते पण करेक्टच असतं. ज्यावेळी एखादा रिसर्चर दुसऱ्या रिसर्चरचा रिसर्च पेपर आपण ओन पब्लिश करतो विदाउट हर परमिशन और विदाउट हिज परमिशन, that time we are saying it is a unethical or we can say the plagiarism, because plagiarism म्हणजे कॉपी करणं. Okay, I hope you understand all the questions, and these questions are really important because it is a previous question. Okay, it gives you the idea of what type of question they will ask in the exam. So please don't ignore this question. Please watch it at least 2-3 times so that you will understand the things better. Dialogue method of discovering the truth was given by. तो हा जो प्रश्न आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. तिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं सत्य शोधण्यासाठी संवाद पद्धत दिली होती, आणि त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे इथे तो आहे प्लेटो, सेकंड ऑप्शन आहे सॉक्रेटिक्स, थर्ड ऑप्शन आहे
फ्रोबेल and लास्ट ऑप्शन आहे हार्डबट. तर हे चारही ऑप्शन तुम्हाला इथे दिले गेले आहेत. जर हा क्वेश्चन तुम्ही रीड केला तर तुम्हाला माहिती पडेल की 2020 मध्ये पण सॉक्रेटिक्सवर क्वेश्चन आला होता, म्हणजे डायलॉग मेथडवर ऑलरेडी क्वेश्चन आला आहे. म्हणजे हा जो टॉपिक आहे ना तो रिपीट होत आहे. ओके, सो हा जो टॉपिक आहे तो खूपच इम्पॉर्टंट आहे, हे इथे लक्षात घ्या. तर सॉक्रेटिक्स मेथड वॉज कॉल्ड Socrates debate method. It is a type of a cooperative argument dialogues among the individual, and this method is based on answering and asking the question to stimulus critical thinking and to think of the idea and a basic assumption. ओके, तर सॉक्रेटिक्सची मॅथड आहे ती डायलॉग मॅथड आहे, जी की इन्व्हॉल्व करते डिस्कशन, वेर वन पार्टिसिपंट जो असतो तो क्वेश्चन करतो आणि अपोजिट जो पार्टिसिपंट असतो तो त्या क्वेश्चनला आन्सर करतो. तर इथे जे आहे ती डायलॉग मेथड जी आहे ती सॉक्रेटिक्स मेथड्स आहे. ओके, दॅट मीन्स जे करेक्ट आन्सर होईल इथे ते होईल ऑप्शन नंबर बी, दॅट इज अ Socrates. The dialogue method of discovering the truth was given by Socrates. If one variable is a measure on the nominal scale and the other variable is a measure on the interval scale, the appropriate research method will be. हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. ज्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं, समजा जो एक व्हेरिएबल आहे तो नॉमिनल स्केलवर मेजर केला आणि जो अदर व्हेरिएबल आहे तो समजा इंटरवल स्केलवर मेजर केला, तर अप्रोप्रिएट रिसर्च मेथड कुठली होईल दिलेल्यापैकी. त्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे एक्सपेरिमेंटल मेथड, सेकंड आहे केस स्टडी मेथड, थर्ड आहे क्रॉस सेक्शनल मेथड अँड लास्ट वन आहे कोरिलेशन मेथड. तर पहिल्यांदा अंडरस्टँड करा मेजरमेंट म्हणजे काय. तर मेजरमेंट जी आहे ती प्रोसेस आहे ऑफ असेसिंग द नंबर टू द ऑब्जेक्ट अँड द इव्हेंट इन अकॉर्डन्स विथ द सेट ऑफ द रूल. To grasp the full impact of the measurement, it is important to understand the concept of the measurement scale, and there are several different kinds of the scale. The sum of them are the nominal, ordinal, and the interval and the ratio. These scales are the common scale. Okay. तर आता इथे काय आहे, नॉमिनल स्केल बद्दल विचारलं गेलं आहे आणि इंटरवल स्केल बद्दल. तर नॉमिनल स्केल म्हणजे लेवल ऑर द कॅटेगरी. With a nominal scale, the number are assigned to the object or the event simply to identification purpose. For example, the participant in the various sport have a number on their jersey. They quickly allow the spectators, referee, and the commander to identify. Okay. And this identification is a sole purpose of the number. The labeling or naming allow us to make the qualitative distinction or a categorize and a count the frequency of the person, object or a thing in a each category. For example, एखादा समजा प्लेयर आहे तर त्याच्या जर्सीवर एखादा नंबर दिलेला असतो किंवा त्याचं नाव पण मेन्शन केलेलं असतं. हे का असतं, सो दॅट वी कॅन इझिली आयडेंटिफाय द पर्सन हु इज दॅट पर्सन, राईट. So it will come under the nominal scale. The second one here is the interval scale. Now what is the interval scale? When we can specify both order of the event and the distinction between the event which have a interval scale. The distinction between two interval on this type of the scale is equal throughout the scale. And the central shortcoming of an interval scale is a lack of the absolute 0 point. Okay. So the qualitative variable equal to the nominal variable and a quantitative variable is the ordinal or a interval variable. So इथे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे एक्सपेरिमेंटल मेथड. नाव एक्सपेरिमेंटल मेथड हे आन्सर का आहे, तर द एक्सपेरिमेंटल मेथड रिफर टू द मेथड दॅट इज डिझाइन टू स्टडी द रिलेशनशिप बिटवीन द डिपेंडंट अँड independent variable under the control condition. Okay, and in the experimental method, the variable which is under control of the experiment is known as a independent variable. As in this method, the independent variable is a manipulated. So independent variable असतो त्याला जो researcher असतो तो manipulate करू शकतो, and all other variable except the independent variable are held constant. Okay. The manipulation of the independent variable on the dependent variable is observed, and the independent variable is controlled with the help of techniques like a randomization, matching, or a elimination. Okay, so the answer for this question will be option number A. If the one variable is a measure on the nominal scale and other variable is a measure on the interval scale, the appropriate research method will be the experimental
method. Which of the following is not the characteristic of good hypothesis? हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. ऑब्वियसली जो क्वेश्चन जो आहे तो युनिट नंबर 2 चा आहे, म्हणजे रिसर्च ॲप्टिट्यूड मधूनच आहे, जो की हायपोथेसिस वर आहे. इथे प्रश्न असा आहे की खाली दिलेल्यापैकी कुठला एक जो आहे तो कॅरेक्टरिस्टिक नाही आहे हायपोथेसिसचा. ओके, आता हायपोथेसिस म्हणजे काय, तर हायपोथेसिस म्हणजे टेंटेटिव्ह स्टेटमेंट. ओके, the word hypothesis consists of a two word where the hypo means the tentative or subject to verify the thesis. Okay, and the thesis implies the statement about the solution of the problem. One of the primary function of a hypothesis is to state the specific relationship between the two or the more variable in which such a manner that is possible to empirically test them. जे हायपोथेसिस असतात ते दोन टाइपचे असतात, नल हायपोथेसिस अँड अल्टरनेट हायपोथेसिस, which is also known as the research hypothesis. Okay, so here the options given are, the first option is testability, second option is objectivity, third option is complexity, and the last option is conceptual clarity. जर आपण कॅरेक्टरिस्टिक बघायला गेलो हायपोथेसिसचे, तर फर्स्ट characteristic under the hypothesis will be, the hypothesis should be empirically testable. ओके, जो हायपोथेसिस आपण चूज करतो तो टेस्टेबल असायला पाहिजे, म्हणजे टेस्टॅबिलिटी त्याच्यात असायला पाहिजे. द सेकंड वन विल बी, द हायपोथेसिस शुड बी सिंपल. जो काही हायपोथेसिसची आपण निवड करू तो सिंपल असायला पाहिजे, कॉम्प्लिकेटेड असता कामा नये. ओके, सो दॅट कन्फ्युजन नाही होणार. The third one is the hypothesis should be specific or objective. म्हणजेच ऑब्जेक्टिव्हिटी असायला पाहिजे, एम असायला पाहिजे. ओके, देन इज द हायपोथेसिस शुड बी कन्सेप्च्युअली क्लिअर. जो कन्सेप्ट आपण सिलेक्ट करतो हायपोथेसिसचा तो क्लिअर असायला पाहिजे, क्लॅरिटी असायला पाहिजे. एखादा ज्यावेळी आपला रिसर्च पेपर रीड करेल त्यावेळी त्याला क्लिअर व्हायला पाहिजे व्हॉट हायपोथेसिस वी चूज अँड ऑन व्हॉट बेसिस वी हॅव चूज दॅट हायपोथेसिस. ओके, दॅट थिंग शुड बी क्लिअर. And the hypothesis should be related to the body of the theory or some theoretical orientation. जो हायपोथेसिस आपण चूज केला आहे तो रिलेटेड असायला पाहिजे रिसर्चला. ओके, पण कॉम्प्लेक्सिटी असता कामा नये, कॉम्प्लेक्स असता कामा नये, कारण समजा कॉम्प्लेक्स असला हायपोथेसिस तर काय होईल, कन्फ्युजन होईल. ओके, so here the correct answer will be option number C, because in this question they ask you about which one is not the characteristic. ज्यावेळी क्वेश्चन तुम्ही आन्सर करायला जाता त्यावेळी क्वेश्चन रीड करा, कारण इथे विचारलं गेलं आहे कुठची एक जी आहे ती कॅरेक्टरिस्टिक नाही आहे. ओके, सो कॉम्प्लेक्सिटी इज नॉट द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द रिसर्च हायपोथेसिस. ओके, if mean and a median of the frequency distribution are 20 and 22 respectively, then the mode of a distribution will be. हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं समजा मीन आणि मीडियन जे आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन आहे 20 and 22 रिस्पेक्टिव्हली, तर त्याचा मोड जो आहे तो काय होईल. ओके, ज्यासाठी तुम्हाला काही ऑप्शन्स दिले गेले आहेत. त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे 21, सेकंड आहे 16, देन आहे 26 अँड लास्ट वन आहे 11. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता, मीन इक्वल टू सम ऑफ टोटल ऑब्झर्वेशन डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ दी ऑब्झर्वेशन. ओके, now what is a median? Median is a middle value when the data is set to order from the least to the greatest. जो मीडियन असतो तो मिडल व्हॅल्यू असतो डिस्ट्रीब्युशनचा. ओके, देन व्हॉट इज मोड? मोड इज अ नंबर दॅट अकर ऑफन, मोस्ट ऑफन इन द डेटा. जो नंबर जो मोस्ट ऑफनली रिपीट होतो दॅट इज कॉल्ड अ मोड. ओके, सो इन द प्रॉब्लेम given the mean is 20 and the median is the 22, right? So using the formula, now what is the formula of the mode that you should know? Okay, so the mode चा formula आहे तो आहे 3 multiplied by median minus 2 multiplied by mean. So when we conclude, we will get answer 26. Okay, I hope you understand this. If you have any doubt regarding this, you can write in the comment box so that I will clear your doubt. Okay, so here the correct answer for this question will be option number C, that is 26. Using someone else's research without due acknowledgement is known as. हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तिथे विचारलं गेलं होतं दुसऱ्याचे संशोधन वापरणे योग्य
पोचपावती शिवाय आहे असे म्हणतात. ओके, त्यासाठी आपल्याला ऑप्शन्स दिले गेले होते, ज्याच्यात पहिला ऑप्शन होता कॉपीराइट, सेकंड आहे प्लॅगरिझम, थर्ड आहे पब्लिकेशन अँड द लास्ट वन इज द पेटंट. Okay, so here the plagiarism or appropriating someone else's idea, material, product or one's own plagiarism can be a intracarpal, one copying from the another in the same submission. Okay, so the plagiarism refer to the act of copying an idea or a presenting thereof the and presenting its as a own. In the simple term, the plagiarism is the stealing. So इथे प्रश्न काय आहे, using someone else's research without a permission or acknowledgement is called. So it is called a plagiarism. In plagiarism, what we are doing, we are copying someone else's work and we are showing that it's our work. Okay, म्हणजे एखादा दुसरा जो रिसर्चर आहे त्याचा रिसर्च पेपर आपण कॉपी करतो आणि स्वतः पब्लिश करतो. That means we are stealing his work, right? That the word specific we are using in the research is the plagiarism. Okay, now the plagiarism is the three type, that is a intentional or a unintentional plagiarism, जो की intentionally केला जातो किंवा unintentionally पण केला जातो. The second one is the patch writing and the third one is the self plagiarism, when the researcher published his own previous published material is called a self plagiarism. Okay, so the correct answer will be option number B. लक्षात घ्या, जो प्लेगरिझम जो कन्सेप्ट आहे त्याच्यावर ऑलरेडी 2020 पण क्वेश्चन आला आहे. कारण जर तुम्ही माझा प्रिव्हियस लेक्चर बघितला जो की मी काल अपलोड केला आहे, त्याच्यामध्ये मी 2020 आणि 2021 चे जे क्वेश्चन्स आहेत ते घातले आहेत. त्यामध्ये प्लेगरिझमवर क्वेश्चन आहे. म्हणजे प्लेगरिझम हा टॉपिक जो आहे तो रिपीट होत आहे. फक्त एवढंच आहे की प्लेगरिझम ऐवजी तिथे अनएथिकल वर्ड यूज झाला होता. ओके, ज्याचा की मिनिंग सेमच होतो, अनएथिकल किंवा प्लेगरिझम. सो हा जो कन्सेप्ट आहे तो खूपच इम्पॉर्टंट आहे, हे इथे नोट करा. ओके, अ वेल रिटन डॅश अट्रॅक्ट द पोटेन्शियल रीडर अँड फॅसिलिटेट द कॅटलॉगिंग ऑफ द रिसर्च रिपोर्ट इन अन इलेक्ट्रॉनिक डेटाबेस. हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तिथे विचारलं गेलं होतं, छान लिहिलेले आहे, संभाव्य वाचकांना आकर्षित करते आणि कॅटलॉगिंग सुलभ करते, इलेक्ट्रॉनिक मध्ये संशोधन अहवाल. ओके, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे टायटल, सेकंड आहे समरी, थर्ड वन आहे ॲब्स्ट्रॅक्ट अँड लास्ट आहे सिनॉप्सिस. ओके, सो द टायटल समराइज द मेन आयडिया और आयडिया ऑफ द स्टडी. जो आपण टायटल सिलेक्ट करतो एखादा रिसर्च पेपर लिहिताना, त्या टायटल मध्ये आपण जास्त तो मेन जे समरायझेशन असतं आपल्या रिसर्च पेपरचं, तर त्यामध्ये देतं. अ गुड टायटल कंटेन द फीवर्स पॉसिबल वर्ड नीडेड टू द adequate describe the content or to purpose of your research paper. A good title make all the differences in the world, right? It can be a difference between having your post widely read and a share across the internet and only getting the small amount of a traction. The main purpose of the title is to garner the attention and entice the people to start reading your post. Okay, so hence one easily conclude that well-writing title attract the potential reader and facilitate the cataloging of the research report in the electronic database. So here the correct answer for this question will be option number A, that is टायटल. समजा तुमच्या रिसर्च पेपरचं टायटल समजा खूप छान असलं तर तो एखाद्या रीडरला अट्रॅक्ट करेल, तो पेपर तुमचा ओपन करून रीड करायला. ओके, सो आन्सर येईल ऑप्शन नंबर 1. अ डॅश इज अ यूज टू शो द एक्झॅक्ट व्हॅल्यू. हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं खालील दिलेल्यापैकी कुठचा एक जो आहे तो आपण यूज करतो टू शो द एक्झॅक्ट व्हॅल्यू, राईट? ज्याच्यासाठी पहिला ऑप्शन आहे पाय चार्ट, सेकंड आहे टेबल, थर्ड वन आहे बार डायग्राम अँड लास्ट वन आहे डॉट प्लॉट. जर तुम्ही या ऑप्शन्स कडे ध्यान देऊन बघितलं तर तुम्हाला माहिती पडेल की जे टेबल जे असतं ते आपण एक्झॅक्ट व्हॅल्यू शो करण्यासाठी यूज करतो. करेक्ट? अ टेबल इज एन अरेंजमेंट ऑफ अ डेटा इन द रो अँड अ कॉलम और पॉसिबली इन अ मोर कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर, राईट? एखाद्या ज्या वेळी आपण टेबल यूज करतो त्यामध्ये आपण रोज
टाकतो, कॉलम्स टाकतो आणि छान प्रकारे आपला जो डेटा असतो तो तिथे अरेंज करतो सो दॅट एनीबडी कॅन रिकॉग्नाइज अवर एक्झॅक्ट व्हॅल्यू, राईट. अ रॉ अँड अ columns are used to record the actual data as well as the conversation of the data. The table are widely used to communication, research and data analysis, right? And the table are used for the situation where you need the precise detail like a exact numerical value. So here the correct answer for this question will be option number B, that is table. Which of the following is the most recent and dependable source of information on the board scientific topic? हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला काही ऑप्शन्स दिले गेले होते आणि क्वेश्चन असा होता की खालीलपैकी सर्वात जास्त कोणतेच्या अलीकडील आणि विश्वासासह स्रोत्र विस्तृत वैज्ञानिक माहिती विषय, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे रिसर्च पेपर, सेकंड वन आहे बिब्लिओग्राफी, थर्ड वन आहे रिव्ह्यू आर्टिकल अँड लास्ट वन आहे न्यू टेक्स्ट बुक. Okay, so new knowledge can be acquired only with the pursuit of a research to extend boundary of the knowledge. A research is a systematic inquiry into the subject in order to discover or revise the fact and the theory. So the research paper, if a research finding are not reported and disseminated, the efforts put to conduct the research is wasted, and therefore every research activity is conducted by presenting the result, including the major and minor remedies. Right? The reporting of the research study depend on the purpose with which it was undertaken, and therefore the research paper is expanded, easy, that present its own evaluation, interpretation or argument. Okay. So here the correct answer for this question will be option number A, that is research paper. The dash is the best indicator of the total importance of a journal to researcher. हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेले होतं खालील दिलेल्यापैकी सर्वोत्तम आहे च्या एकूण महत्त्वाचे सूचक संशोधनासाठी एक जर्नल. त्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे दिला गेला आहे तो आहे ग्राफील भागफल, सेकंड ऑप्शन आहे प्रभाव घटक, थर्ड ऑप्शन आहे इंजिन घटक अँड लास्ट ऑप्शन आहे जी इंडेक्स. ओके, so the journal engine factor is basically a measure how many people read the journal and think its content are important. सो जो इंजिन फॅक्टर आहे तो बेसिकली जो आहे तो मेजर करतो की किती लोकांनी जो आहे तो जर्नल रीड केला आहे आणि जे कंटेंट आहे ते किती इम्पॉर्टंट आहे. ओके, सो द इंजिन फॅक्टर स्कोर इज डेव्हलप बाय जेविन वेस्ट अँड कार्ल ब्रॅकस्ट्रोम ॲट द युनिव्हर्सिटी ऑफ द वॉशिंग्टन अँड is a rating of total importance of a scientific journal. Okay, so the journal is rated according to number of incoming citation, with the citation from the highly ranked journal weightage to make a larger contribution to the engine factor than those of poorly ranked journals. As the measure in the importance, the engine factor score the scale with the total impact of the journals. So hence the engine factor is the best indicator of the total importance of a journal to the researcher. So here the correct answer for this question will be option number C, that is engine factor is the best indicator of the total importance of a journal to the researcher. I hope you have understood all the questions. If you have not understood anything, you can write in the comment box so that I will try to solve your problem. Okay, till then keep watching, keep learning. A proposal that may provisionally serve as a starting point of the further research is known as. हा जो क्वेश्चन आहे तो 2018च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे हायपोथेसिस, सेकंड वन आहे थिअरी, देन आहे मॉडेल अँड लास्ट ऑप्शन आहे प्रिन्सिपल. So in conducting a research, the important consideration after the formulation of a research problem is the construction of the hypothesis. How good you can construct your hypothesis for your research paper, it is important. Any specific inquiry start with a statement of a solvable problem. When the problem has been stated, the tentative solution in the form of a testable proposition is offered by the researcher.
So the working hypothesis, the hypothesis is used as a foundation tool of a research purpose, and it is not meant to prove one right or the wrong, right? So the working hypothesis is an educated guess or an assumption to start the research. So since the working hypothesis is usually employed in a new area of the research or with a high complex question such as those that emerge when typing the integrated policy intervention, it is usually employs the qualitative method such as an interview, focus group, participatory research, and therefore the proposal that may provisionally serve as the starting point for the further research is known as a working hypothesis. That means the correct answer will be option number A, that is hypothesis. The dash of the research article is placed near its beginning. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं संशोधन लेखाचे सुरुवातीस डॅश लिहिला जातो किंवा लिहिली जाते, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे समरी, सेकंड ऑप्शन आहे ॲब्स्ट्रॅक्ट, थर्ड ऑप्शन आहे सिनॉप्सिस अँड लास्ट ऑप्शन आहे प्रिफेस. ओके, जर तुम्ही एखादा रिसर्च पेपर लिहिला असेल तर तुम्हाला माहितीच असेल, जर फर्स्ट स्टार्टिंगला आम्ही काय लिहितो तर तो ॲब्स्ट्रॅक्ट लिहितो, करेक्ट. नाउ व्हॉट इज अ ॲब्स्ट्रॅक्ट? ॲब्स्ट्रॅक्ट म्हणजे नक्की काय, तर ॲब्स्ट्रॅक्ट म्हणजे ब्रीफ समरी ऑफ द रिसर्च आर्टिकल. जो काही रिसर्च पेपर आम्ही लिहिणार आहोत त्याची जी ब्रीफ समरी असते ती आपण ॲब्स्ट्रॅक्ट मध्ये इन्क्लूड करतो, राईट. ज्याच्यामध्ये आपण ऑब्जेक्टिव्ह लिहितो, इन डेप्थ आपल्या रिसर्च पेपरमध्ये काय असेल याची थोडक्यात माहिती लिहितो. When used, a abstract always appear at the beginning of a manuscript or the typescript, acting as a point of entry of any given academic paper or a patent application. जे abstract जे असतं ते सुरुवातीलाच येतं. Okay, abstracting and indexing services of a various academic discipline are aimed at compiling a body of a literature for that particular subject. Okay. सो इथे जे करेक्ट आन्सर होईल ते येईल ऑप्शन नंबर बी. द ॲब्स्ट्रॅक्ट ऑफ अ रिसर्च आर्टिकल इज अ प्लेस नियर इट्स बिगिनिंग. हा जो क्वेश्चन आहे तो 2017 आहे, ज्यामध्ये तुम्हाला विचारला गेला आहे द प्रपोजल दॅट मे प्रोव्हिजनली सर्व ॲज अ स्टार्टिंग पॉइंट फॉर फर्दर रिसर्च इज नोन ॲज व्हॉट टाइप ऑफ हायपोथेसिस. म्हणजे जो प्रास्ताव्य तात्कालीन स्वरूपात पुढील संशोधन सुरू करण्यासाठी वापरला जातो त्यास काय असे गृहीत असे म्हणतात. ओके, हा जो क्वेश्चन आहे तो 2019च्या क्वेश्चन पेपर मध्ये पण रिपीट झाला आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर मी कालच याच्यावर लेक्चर टाकलं आहे. 2018 आणि 2019चे क्वेश्चन्स मी त्यामध्ये डिस्कस केले आहेत. त्याच्यात हा क्वेश्चन आहे. फक्त जे आहे ना, जे ऑप्शन्स आहेत ते जरा वेगळे आहेत, पण क्वेश्चन हाच आहे. सो हा जो आहे तो खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्यामुळे प्लीज अंडरस्टँड करून घ्या. ओके, इथे जो पहिला ऑप्शन आहे तो आहे वन साइडेड, सेकंड ऑप्शन आहे इंडक्टिव्ह हायपोथेसिस, थर्ड ऑप्शन आहे वर्किंग हायपोथेसिस अँड लास्ट ऑप्शन आहे नॉन डायरेक्शनल हायपोथेसिस. In conducting research, the important consideration after the formulation of the research problem is the construction of the hypothesis. करेक्ट. ज्यावेळी आपण एखादा रिसर्च करण्याचे निश्चित करतो त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करतो तर फॉर्म्युलेशन करतो रिसर्च प्रॉब्लेमचं. म्हणजे एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे, आपण काय शोधणार आहोत हे आपण सर्व फॉर्म्युलेट करतो, राईट. त्यानंतर आपण हायपोथेसिस कन्स्ट्रक्ट करणार. So any specific inquiry start with the statement of a solvable problem. When the problem has been stated, the tentative solution in the form of a testable proposition is offered by the researcher. जो काही रिसर्च आपण करणार आहोत त्यामध्ये आपण जो हायपोथेसिस आपण मेन्शन करतो त्याला सोल्युशन जे असतो तो रिसर्चरच प्रोव्हाइड करतो, राईट. तोच जो आहे तो ते conclude करतो कि whether it is a null hypothesis or the alternate hypothesis and whether we accept it or the reject it. Now what is a working hypothesis? This hypothesis is used as a foundation tool for the research process and it is not meant to prove one right or the wrong. जो working hypothesis आहे तो as a foundation tool असं यूज केला जातो रिसर्च प्रोसेस मध्ये. The working hypothesis is a educated guess or a assumption to start the research. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चनचं ते होईल ऑप्शन नंबर सी.
A proposal that may provisionally serve as a starting point for the further research is known as working hypothesis. सेम क्वेश्चन डिड टू कॉपी करून 2019च्या क्वेश्चन पेपर मध्ये रिपीट झाला आहे. ओके, त्यामुळे प्लीज याच्यावर जरा लक्ष ठेवा आणि हा जो आहे तो जरा एक्स्ट्रा अटेन्शन देऊन स्टडी करा. Research journal with a high dash are commonly considered to be more important than those with the lower ones. हा पण जो क्वेश्चन आहे तो 2018 और 2019च्या क्वेश्चन पेपर मध्ये रिपीट झाला आहे. ओके, त्यामुळे याच्यावर पण जरा लक्ष ठेवा. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला आहे. ओके, तर क्वेश्चन असा होता की ज्या संशोधन पत्रिकाचा डॅश उच्च असतो त्या इतर पत्रिकापेक्षा जास्त महत्त्वाच्या आहेत असे सर्वसाधारणपणे समजले जाते. तर यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे इजिन फॅक्टर, सेकंड वन आहे एच इंडेक्स, थर्ड वन आहे इम्पॅक्ट फॅक्टर अँड लास्ट वन आहे I10 स्कोर. ओके, तर जो रिपीट झाला क्वेश्चन होता तो इजिन फॅक्टरवर होता. ओके, सो इथे रिसर्च जर्नल इज अ हाय impact factor are commonly considered to be more important than those with the lower ones. Okay, so here the impact factor, which we also known as IF, is a frequently used as an indicator of a importance of a journal to its field. The impact factor is a commonly used to evaluate the relative importance of a journal within the field and measure the frequency with which the average article in the journal as it cited in a particular period of the time. जो impact factor असतो तो commonly use केला जातो to evaluate the relative importance of a journal. हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे इथे. Okay, the journal with the published more review article will get the highest IF. आता IF म्हणजे काय तर impact factor. Okay, the journal with the higher IF म्हणजेच impact factor believed to be a more important than those with the lower ones. Okay, that means इथे जे correct answer होईल ते होईल option number C. The research journal with the high impact factor are commonly considered to be a more important than those with the lower ones. Okay, a dash is a short-term intensive course for a small group emphasizing problem solving or learning a newer techniques. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. जर तुम्ही बघितलं 17चा पेपर तर 2017 मध्ये ना 60 क्वेश्चन होते पेपर 1 मध्ये, ज्यामध्ये प्रत्येक युनिटवर 6 क्वेश्चन आपल्याला बघायला भेटत होते. त्यामुळे या लेक्चर मध्ये 6 क्वेश्चन तुम्हाला रिसर्चवर भेटतील, त्यामुळे डोंट गेट कन्फ्यूज. आता जो ॲट प्रेझेंट पेपर पॅटर्न मध्ये आपल्याला 50 क्वेश्चन बघायला भेटतात. ओके, त्यामुळे प्रत्येक युनिटवर आपल्याला 5 क्वेश्चन बघायला भेटतात. तर क्वेश्चन असा होता की खाली तुम्हाला काही ऑप्शन्स दिले गेले आहेत आणि या ऑप्शन मधून तुम्हाला विचारलं गेलं आहे कुठचा एक ऑप्शन आहे जो की शॉर्ट टर्म इंटेन्सिव्ह कोर्स आहे फॉर अ स्मॉल ग्रुप विच एम्फसाइजिंग द प्रॉब्लेम सॉल्विंग और लर्निंग द न्यूअर टेक्निक्स. ज्याच्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे वर्कशॉप. आता वर्कशॉप म्हणजे काय, जी वर्कशॉप आहे ती एक मेथड आहे जी की यूज केली जाते टू सीक, एक्सप्लोर अँड आयडेंटिफाय द सोल्युशन टू द प्रॉब्लेम, to permit the extensive study of the situation, its a background and a social and a philosophical implication, and it is a guided practice. Okay, and workshop जे आहे ते short term intensive course आहे for a small group emphasizing the problem solving or a learning the newer technique. आता seminar म्हणजे काय, it refer to the meeting where the group of an individual assemble together to discuss the significant topic. जिथे असं ग्रुप इंडिव्हिज्युअलचा जो ग्रुप असतो ना तो असेंबल होतो. का असेंबल होतो, टू डिस्कस द सिग्निफिकंट टॉपिक. ओके, देन इज समर स्कूल. समर स्कूल म्हणजे काय तर समर स्कूल इज अ स्कूल अ प्रोग्राम जनरली स्पॉन्सर बाय द स्कूल. नॉर्मली जर तुम्ही बघितलं तर दिवाळी वेकेशनला म्हणजे ॲट प्रेझेंट जे वेकेशन चालू आहे त्यासाठी किंवा मे मंथमध्ये स्कूलामधून काही कॅम्प ऑर्गनाईज केले जातात जे की समर कॅम्प असतात. राईट, त्याला आपण समर स्कूल बोलू शकतो जे की स्कूल ऑर्गनाईज करते. अँड लास्ट ऑप्शन इज रिफ्रेशर स्कूल. इट इज अ शॉर्ट कोर्स रिव्हिविंग और अपडेटिंग द प्रिव्हियस स्टडी और अ ट्रेनिंग कंडक्टेड विद इन द प्रोफेशन. इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चन साठी ते येईल ऑप्शन नंबर ए.
A workshop is a short-term intensive course for a small group emphasizing the problem solving or learning a newer techniques. A research problem is a primarily chosen depending upon. हा जो क्वेश्चन आहे तो 2016 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला आहे. ओके, जिथे तुम्हाला काही ऑप्शन्स दिले गेले आहेत आणि विचारलं गेलं आहे जो रिसर्च प्रॉब्लेम असतो तो आपण कुठल्या बेसवर चूज करतो, कुठल्यावर तो डिपेंड असतो. ओके, यासाठी पहिला ऑप्शन आहे इट्स रिलेव्हन्स, सेकंड ऑप्शन आहे अवेलेबल फंड, थर्ड ऑप्शन आहे इंटरेस्ट ऑफ द रिसर्चर and the last option आहे availability of the literature. A research is a scientific inquiry to describe, explain, predict and control the observed phenomena. A research involves inductive and a deductive method. Right? रिसर्च मध्ये दोन प्रकार असतात, इंडक्टिव्ह and डिडक्टिव्ह मेथड असते. आपण रिसर्च का करतो तर एखादा प्रॉब्लेम असतो त्याला सोल्युशन फाइंड आउट करण्यासाठी, ज्याला आपण डिस्क्राइब करतो, राइट, एक्सप्लेन करतो किंवा प्रेडिक्ट करतो. A research problem is defined as an area of the concern that require the meaningful understanding of a specific topic, a condition, contradiction or a difficulty. A research problem means finding the answer to the question or a straightening the existing finding to bridge the knowledge gap to solve the problem, right? Now, what are the different characteristics of a research problem? Then it covers the essential needs and the issue. जो research problem जो असतो तो essential needs and the issues cover करतो. Problem is stated logically and clearly. Second characteristic, okay. Third one will be a research based on the actual fact and evidence. जो काही आपण research करणार आहोत तो based असतो on the actual fact and evidence वर, okay. Then is a research problem generate and encourage the research question. Then is the sufficient data can be obtained, and the last one is the problem has unsatisfactory answer or a new problem. So therefore, with this explanation we can conclude that the research problem is a primarily chosen depending upon its relevance, right? तर रिसर्च प्रॉब्लेम बद्दल विचारलं गेलं आहे, त्यामुळे जे करेक्ट आन्सर होईल ते येईल ऑप्शन नंबर ए, इट्स रिलेव्हन्स. ओके, जे प्रायमरी डिपेंड असतं इट्स रिलेव्हन्सवर. आता अवेलेबल फंड पण इम्पॉर्टंट आहे, फंड पण आपल्यावर अवेलेबल असायला पाहिजे, पण रिसर्च प्रॉब्लेमसाठी हा इथे ऑप्शन करेक्ट नाही आहे. ओके, देन इंटरेस्ट ऑफ द रिसर्चर, हा पण जो आहे तो समजा एखाद्याला रिसर्च करण्यात इंटरेस्टच नसेल तर तो का जाईल रिसर्च करायला, आणि समजा रिसर्च करायला जात नाही तर रिसर्च प्रॉब्लेमचा काही क्वेश्चनच येत नाही. करेक्ट, ते पण त्यासाठी पण हे जे आहे ते आन्सर इथे नाही होणार. आणि अवेलेबिलिटी ऑफ अ लिटरेचर, येस इट इज रिक्वायर्ड but it is not that important, so its relevance is the important here. Which of the following is a primary source of the information? हा जो क्वेश्चन आहे तो 2016 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं की खाली दिलेल्यापैकी कुठचा जो आहे तो प्रायमरी सोर्स आहे इन्फॉर्मेशनचा, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे द रिसर्च रिव्ह्यू, सेकंड आहे अ रिसेंटली रिटन टेक्स्ट बुक, थर्ड वन आहे अ रिसर्च आर्टिकल पब्लिश इन द स्टँडर्ड जर्नल, अँड लास्ट वन आहे अ मल्टी ऑथर ट्रेटिसाइज पब्लिश इन इयर 2015. आता प्रायमरी आणि सेकंडरी हे पहिल्यांदा अंडरस्टँड होऊया. आता प्रायमरी म्हणजे काय तर इथे जो प्रायमरी सोर्स असतो ना त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं तो ओरिजिनल डेटा असतो, तो इट हॅज बीन पब्लिश, रिपोर्टेड ऑर द रेकॉर्डेड फॉर द फर्स्ट टाइम. ओके, सेकंडरी डेटा म्हणजे काय तर these are the based on the primarily source of the information. They presented the content of the primary document in the considered form and effectively listed them for the easy and quick retrieval. Primary source include the primary diaries, written account or a technical report, dissertation, reference paper, research article, patent. Okay, all these things will come in the primary, but remember one thing, that is the original data you will find in the primary source of information. Okay, so here the correct answer for this question will be option number C, that is a research article published in a standard journal is the correct answer here, because here you will find the original material. Okay, so this one is the primary source of the information.
A research report showed that population of the country increased from 20 million in 1941 AD to 60 million in 2000 AD. A study can be best described as. This type of a question we have already discussed in my previous lecture, right? सो हा जो क्वेश्चन आहे तो 2016च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला एक स्टेटमेंट दिलं होतं. स्टेटमेंट असं होतं की जे पॉप्युलेशन आहे कंट्रीचं ते इन्क्रीज झालं आहे फ्रॉम 20 मिलियन इन 1941 टू 60 मिलियन इन 2000, राईट. ही जी स्टडी आहे ती कुठच्या टाईपची स्टडी आहे, तर त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे फॅक्टोरियल, सेकंड आहे सोशल, थर्ड वन आहे लॉंगिट्युडिनल अँड लास्ट वन आहे क्रॉस सेक्शनल. ओके, तर फर्स्ट जी आहे ती आहे फॅक्टोरियल स्टडी. आता फॅक्टोरियल स्टडी म्हणजे काय, तर दिस काइंड ऑफ अ रिसर्च कन्सर्न विथ द interdependence of the factor, that is dependent and independent factor. For example, the relation of medical science and life expectancy. Okay. Then is social. When we are talking about a social, we are talking about the people behavior, right? We are talking about a general people. A researcher want to study the various aspects related to the needs of the people. After the study people's behavior, they can be designed a product or the services that cater to the needs of the society. Here only we are talking about a society. Then is a longitudinal study. Now what is a longitudinal study? Longitudinal जी study आहे ती आहे observational study that employs the continuous or a repeated measure to flow the particular individual and observe the same set of the variable over a prolonged period. Okay, for a long period we are studying this, and this type of a research is used to study the same sample over a longer period of a time. हेच आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. लॉंगिट्युडिनल मध्ये आपण काय करतो, जे सेम टाइप ऑफ रिसर्च जो असतो तो खूप काळाखातीर आपण स्टडी करतो, राईट. अँड लास्ट आहे क्रॉस सेक्शनल स्टडी. इट इज ऑल्सो नोन ॲज द transverse or a prevalence study, and this study analyzes the data of the variable collected at a given point in the time across a sample population or a predefined subset. For example, study on all family members at the time of the marriage party. इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चन करता ते होईल ऑप्शन नंबर सी, कारण इथे आपण लॉंग पिरियड साठी जे पॉप्युलेशनची आहे ती स्टडी करत आहोत, राईट. फ्रॉम इयर 1941 टू 2000 पर्यंत आपण स्टडी करत आहोत पॉप्युलेशन कशा प्रकारे इन्क्रीज होत आहे. दॅट मीन्स वी आर स्टडिंग फॉर द लॉंगर पिरियड ऑफ अ टाइम, अँड बिकॉज ऑफ दॅट द करेक्ट आन्सर विल बी ऑप्शन नंबर सी. होप यू हॅव अंडरस्टूड दिस. If you have any doubt regarding the same, you can write in the comment box so that I will answer your question. Okay. A hypothesis is not always necessary in what type of study. तर तुम्हाला इथे विचारलं गेलं आहे, हा जो क्वेश्चन आहे तो पहिल्यांदा 2016च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला हायपोथेसिस बद्दल विचारलं गेलं होतं. कुठच्या स्टडीमध्ये जो हायपोथेसिस असतो तो नेसेसरी नसतो. ओके, सो ऑप्शन्स होते नॉर्मेटिव्ह स्टडी, सेकंड होता कोरिलेशनल स्टडी, थर्ड होता एक्सपेरिमेंटल स्टडी अँड लास्ट होता हिस्टॉरिकल स्टडी. आता नॉर्मेटिव्ह स्टडी म्हणजे काय? दिस काइंड ऑफ द लॉ मेकिंग रिसर्च अँड एम टू फाइंड अ लीगल रूल अँड अ प्रिन्सिपल. ओके. कोरिलेशन, इट इज अ काइंड ऑफ अ नॉन एक्सपेरिमेंटल रिसर्च. हा जो आहे तो नॉन एक्सपेरिमेंटल रिसर्च आहे. त्यानंतर आहे एक्सपेरिमेंटल रिसर्च, इट इज अ परफेक्ट सायंटिफिक रिसर्च मेथड. ओके. अँड historical, the word only say we are talking about a history, right? It is a qualitative method to study the past event. Here we are talking about our past event, जे की already होऊन गेले आहेत. We are talking about a history. Okay, that causes and effect on the present. Okay, and because of this, the correct answer for this question will be option number D. A hypothesis is not always necessary in the historical study. Okay. बेसिकली जो हायपोथेसिस असतो ना तो क्वालिटेटिव्ह जी स्टडी असते त्याच्यात नेसेसरी नसतो, आणि जे हिस्टॉरिकल स्टडी आहे, हिस्टॉरिकल जो रिसर्च आहे तो जो आहे तो क्वालिटेटिव्ह रिसर्च आहे. ओके, qualitative and natural it is, and mainly focus on the explanation of the fact, and this kind of a research never emphasizes the statistical analysis of the hypothesis testing, and because of this the correct answer is option number D. Hope you have understood this.
Dash thinking enable us to write the statement and develop argument in a step-by-step coherent manner. हा जो क्वेश्चन आहे तो 2017च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. प्रश्न असा होता की आपण डॅश चिंतन क्षमतेमुळे आपली विधाने क्रमाक्रमाने मुद्देसूद व सुसभ्यपणे लिहू शकतो. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे इथे तो आहे ॲक्युरेट, सेकंड वन आहे सायंटिफिक, थर्ड ऑप्शन आहे लॉजिकल अँड लास्ट ऑप्शन आहे क्लिअर. ओके, तर इथे हे चारही ऑप्शन तुम्हाला दिले गेले आहेत. तर लॉजिकल थिंकिंग enable us to write a statement and develop the argument in a step-by-step coherent manner. People use words like a logic and a logical a lot, often without really understanding what that mean. Right? तुम्ही पण हे नोट केलं असाल की आपल्याला माहित असो किंवा नसो तरी सुद्धा आपण लॉजिकल हा वर्ड खूप वेळा यूज करतो. करेक्ट. सो जो लॉजिकल थिंकिंग आहे ती आपल्याला चिंतन क्षमतेमुळे आपली विधान क्रमानुसार मुद्देसूद व सुसंपतपणे लिहू शकतो. ओके. Strictly speaking, logical is a science or a study of how to evaluate the argument and reasoning. It is not a matter of the opinion, it is a science of how the argument must be formed in the order to be a reasonable or to be the correct. Accurate thinking म्हणजे काय तर accurate thinking म्हणजे a mental process जो की enable करतो आपल्याला to identify what is true and relevant. Then is scientific thinking. आता इथे scientific thinking म्हणजे काय तर it refer to both thinking about the content of the science and a set of reasoning the process. And last आहे clear thinking. तर clear thinking म्हणजे ability you have regarding the expressing your idea in a straightforward as well as in a simple manner. जी आपली काही विधाने असतात, जी काही आपली आयडिया असते ती क्लिअरली आपण मांडतो. ओके. सो इथे जे करेक्ट आन्सर होईल या क्वेश्चनचे ते होईल ऑप्शन नंबर सी. लॉजिकल थिंकिंग enable us to write a statement and develop the argument in a step-by-step coherent manner. One of the following is a reference management software. खाली दिलेल्यापैकी एक जो आहे तो रेफरन्स मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे. तर यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे EndNote, सेकंड ऑप्शन इथे आहे Turnitin, थर्ड ऑप्शन आहे कॉपीस्कॅप अँड लास्ट ऑप्शन आहे वेबर. ओके. तर रेफरन्स मॅनेजमेंट सॉफ्टवेअर म्हणजे सिटिझन मॅनेजमेंट सॉफ्टवेअर और अ bibliographic management software. Okay, it is a software for the scholar and the author to use for the recording and utilizing the bibliographic citation, or we can say the references, as well as managing the project references either as a company or an individual. Once the citation has been recorded, it can be used time and against the generating the bibliographies such as a list of references in a scholarly book, article and essay. So there are 5 different type of best reference management program. The first one will be the RefWorks, second one is EndNote, third one is Zotero, fourth one is the Mendeley, and the last one is Citation C. Okay, so the EndNote will be the correct answer here. तर इथे आम्ही म्हणू शकतो की जे ऑप्शन ए आहे तो इथे करेक्ट आहे. फील्ड स्टडी इज कन्सर्न विथ. इथे तुम्हाला जो क्वेश्चन आहे तो फील्ड स्टडीवर विचारला गेला होता जो की 2016च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे रिअल लाईफ सिच्युएशन, सेकंड ऑप्शन आहे डुईंग लॅबोरेटरी स्टडीज इन दी आउटडोर, थर्ड ऑप्शन आहे एक्सपेरिमेंटल अप्रोच अँड लास्ट ऑप्शन आहे कलेक्टिंग सिलेक्टिव्ह डेटा. Now, what is a field study? A field study is a general method of collecting the data about the user need, and the product requirement that involve the observation and interviewing. Okay, the data is collected about the task flow, insufficiency, and the organizational and the physical environment of the user. The investigator in the field study observe the user as they work
taking the note on a particular activity and often asking the question to the user. इथे जे आहे ते आपण जो user आहे त्याला observe करतो and according to that जी information जी असते ती आपण note down करतो. Okay. It is useful for studying the currently executed tasks and processes. The field study refer to the research that is undertaken in the real world, where the confines of the laboratory setting are abandoned in the favor of a natural setting. Okay. So here the correct answer for this question will be option number A. Real life situation बद्दल आपण बोलत आहोत. तो field study is a concern with the real life situation. Hope you have understood all the thing. If you have not understood anything, you can write in the comment box so that I will try to answer your question. Okay. Till then, keep watching, keep learning. And if you have not subscribed my channel, please do subscribe it and please click on the bell icon so that you will get a notification immediately. Okay. डुईंग रिसर्च इन्व्हॉल्व दिस स्टेप्स. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला रिसर्चचे जे आहेत ते स्टेप्स विचारले गेले होते, ज्यासाठी जे ऑप्शन्स दिले होते, ज्यामध्ये पहिला होता स्टेटिंग रिसर्च ऑब्जेक्टिव्स अँड हायपोथेसिस, देन होता मेथडॉलॉजी, देन होता आयडेंटिफिकेशन ऑफ रिसर्च प्रॉब्लेम, देन होता कलेक्शन अँड एनालिसिस ऑफ डेटा अँड लास्ट होता स्टेटमेंट ऑफ रिझल्ट अँड डिस्कशन. आणि यासाठी तुम्हाला काही कोड दिले होते आणि ज्याच्यातून तुम्हाला करेक्ट जो कोड आहे इथून तो सिलेक्ट करायचा होता. ओके. तर पहिल्यांदा रिसर्च म्हणजे काय तर हे पहिल्यांदा अंडरस्टँड होऊया. रिसर्च म्हणजे जे आहे ती सिस्टमॅटिक स्टडी आहे जी की कॅरीड केली जाते तो युजिंग द सायंटिफिक मेथड टू डेव्हलप अ न्यू थिअरीज. ओके. अँड आफ्टर existing the theories, the research refer to go about the seeking. The prime objective of the research are to discover the new fact, right? Or knowledge or provide a solution to the problem. Research आपण का करतो तर यामध्ये आपण एखादा प्रॉब्लेम जो आहे त्याच्यावर स्टडी करतो आणि त्या प्रॉब्लेम साठी आपण सोल्युशन प्रोव्हाइड करतो, राईट. सो यासाठी ना 5 डिफरंट स्टेप्स असतात रिसर्च मध्ये, ज्यामध्ये पहिलं येते ती आयडेंटिफिकेशन ऑफ द प्रॉब्लेम. आता समजा मला रिसर्च करायचा आहे तर पहिल्यांदा प्रॉब्लेम काय आहे, मला काय फाइंड आउट करायचं आहे आणि का मी फाइंड आउट करते हे मला पहिल्यांदा आधी समजून घ्यायला पाहिजे, राईट. त्यासाठी मला आयडेंटिफाय करायला पाहिजे प्रॉब्लेम. जो काही प्रॉब्लेम मी फाइंड आउट करणार आहे, जो काही प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे तो मला पहिल्यांदा माहीत असला पाहिजे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा येईल आयडेंटिफिकेशन ऑफ द रिसर्च प्रॉब्लेम. सेकंड येईल स्टेटिंग द रिसर्च ऑब्जेक्टिव्ह अँड हायपोथेसिस. आता मी रिसर्च का करते यामागचा मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे. आता मी रिसर्च पेपर लिहिते आहे, करेक्ट. सो तर मी का लिहिते आहे, पीएचडी साठी लिहिते आहे का आणखी कुठच्यासाठी लिहिते आहे, काहीतरी ऑब्जेक्टिव्ह पण असेल ना. आता तर रिसर्च मध्ये पण काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असेल, त्या प्रॉब्लेम मध्ये काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असेलच. तो येईल सेकंड वर. ओके. थर्ड येईल मेथडॉलॉजी, राईट. The next step is to prepare the methodology, which is also called as a research design. Methodology म्हणजे काय तर रिसर्च डिझाइन, जी की थर्ड ला येते. Then येईल कलेक्शन अँड एनालिसिस ऑफ द डेटा. आता जो काही डेटा मला पाहिजे आहे आणि ज्याच्यामध्ये मी काय यूज करणार, कसा तो डेटा कलेक्ट करणार आणि कसा एनालाइज करणार हे येईल 4 नंबरवर. ओके. अँड लास्ट येईल स्टेटमेंट ऑफ रिझल्ट अँड डिस्कशन. जो काही रिझल्ट असेल तो मी लास्टला डिस्कस करणार, कन्क्लूड करणार, राईट. सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर 3. फर्स्टला येईल आयडेंटिफिकेशन ऑफ द प्रॉब्लेम, सेकंडला येईल स्टेटिंग द ऑब्जेक्टिव्ह अँड हायपोथेसिस, थर्डला येईल मेथडॉलॉजी, फोर्थला येईल कलेक्शन and analysis of a data, and lastला येईल स्टेटमेंट ऑफ अ रिझल्ट अँड डिस्कशन. सो 3, 1, 2, 4, 5 हे जे आहे ते करेक्ट आन्सर आहे. द बिब्लिओग्राफी ऑफ द रिसर्च रिपोर्ट. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता. क्वेश्चन जो आहे तो बिब्लिओग्राफीवर डिपेंड आहे. ओके. एका संशोधनाची ग्रंथसूची अहवाल. आणि यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे लिस्ट ऑल द बुक पब्लिश ऑन द टॉपिक. सेकंड आहे lend credibility to the report and serve as a guide for the further research. Third आहे include the summary of the researcher listed in it. And last आहे it's always written in the format prescribed by the American Psychological Association, which is also known as APA, ज्याला आपण APA पण म्हणतो जर तुम्ही तुमच्या वर्ड मध्ये बघितलं असाल तर. ओके.
तिथे तुम्हाला APA असं भेटेल, APA फॉर्मॅट वी आर सेइंग, right? So all the research activity go to the waste unless the finding are recorded for the future references. ज्यावेळी आपण एखादा रिसर्च करतो त्यावेळी जे काही आपले फाइंडिंग असतात ते आपण रेकॉर्ड करतो for the further studies, right? For the future studies we can say. The writing the research report is the essential part of a research process as it helps the researcher to communicate the result of the investigation to the other across the space and time. Now when we are talking about a research report, what is a research report? Research report म्हणजे काय? तर research report जे आहे ते आहे culmination of the research process and it is a comprehensive presentation of the research activity and the result of the study. A research report comprises the several sections such as a title, abstract, literature review, research design, data analysis, conclusion, bibliography. हे सर्व जे काही आहे ते रिसर्च रिपोर्ट मध्ये येते, ज्यामध्ये आपण सर्व काही इन्क्लूड करतो. जे रिसर्चर टायटल असेल ते इन्क्लूड करणार, देन जे ॲब्स्ट्रॅक्ट आहे तो इन्क्लूड करणार, लिटरेचर रिव्ह्यू इन्क्लूड करतो, रिसर्च डिझाईन इन्क्लूड करतो, डेटा एनालिसिस इन्क्लूड करतो, कन्क्लुजन अँड बिब्लिओग्राफी पण आपण इथे इन्क्लूड करतो. आता बिब्लिओग्राफी इज जनरली प्रेझेंटेड ॲट द एंड of your work, right? So it is list of the source including the books, article or a journal. जे काही आपण रिफर केलं आहे ते सर्व काही बिब्लिओग्राफी मध्ये आपण हे करतो, मेन्शन करतो, करेक्ट? सो दॅट इज कॉल्ड अ बिब्लिओग्राफी. इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर बी. A bibliography of a research report lends the credibility to the report and serve as a guide for the further research. Okay? No hypothesis can be stated in what term? हा जो क्वेश्चन आहे तो 2015 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं खाली दिलेल्यापैकी कोणत्या मध्ये कोणतेही गृहीतक सांगता येत नाही. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे डायरेक्शनल, सेकंड ऑप्शन आहे डिक्लरेटिव्ह, थर्ड ऑप्शन जो आहे तो आहे नल अँड इंटरोगेटिव्ह अँड लास्ट ऑप्शन आहे जनरल. ओके, तर पहिल्यांदा हायपोथेसिस म्हणजे काय? तर हायपोथेसिस म्हणजे एक टेंटेटिव्ह स्टेटमेंट आहे. हायपोथेसिस इज अ टेंटेटिव्ह सोल्युशन और अ intelligent guess about the research problem under the study. It is not a simply an educated guess, rather it is based on the past research where the researcher gathered the evidence to advise the hypothesis relationship between the variables. Hypothesis मध्ये आपण relation find out करतो between the variables, right? So based on these sources the hypotheses are a various type, the directional and a non-directional and research and a null hypothesis. A good hypothesis has a several basic characteristics. The first one is it must be testable. जो काही hypothesis असेल तो testable असेल. Okay? It must be declare an expected relationship between the variables. इथे आम्ही relationship बघतो between the variables. It must be suggested a tentative solution to the problem. Tentative solution भेटला पाहिजे त्या प्रॉब्लेमला. It must be clear and stated in the precise manner. जो काही आपला हायपोथेसिस असेल तो क्लिअर असला पाहिजे. एखादा ज्यावेळी आपला रिसर्च हायपोथेसिस रीड करेल त्यावेळी त्याला तो अंडरस्टँड झाला पाहिजे. ओके, द हायपोथेसिस शुड बी लिमिटेड इन द स्कोप. जो हायपोथेसिस आहे तो लिमिटेड असला पाहिजे. इट मस्ट बी कन्सिस्टेड विथ द सबस्टॅन्शियल बॉडी ऑफ द एस्टॅब्लिश्ड फॅक्ट. अ हायपोथेसिस मस्ट एक्सप्लेन व्हॉट इट इंटेंड टू बी अ एक्सप्लेन. ओके, no hypothesis can be stated in the general term. ओके, जनरल टर्म मध्ये आपण कुठलाही हायपोथेसिस स्टेट नाही करू शकत. द एफ टेस्ट हा जो क्वेश्चन आहे तो 2015 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला एफ टेस्ट बद्दल विचारलं गेलं होतं. जो रिसर्च ॲप्टिट्यूड युनिट आहे म्हणजे युनिट नंबर 2 जो आहे त्यामध्ये ना डिफरंट टाइप्स ऑफ टेस्टीज आहेत. ओके, जे की तुम्हाला स्टडी करावी लागतात, ज्यामध्ये एफ टेस्ट येईल, एनोवा येईल, देन काय स्क्वेअर टेस्ट येईल. हे जे सर्व काही आहे ते खूपच इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे प्लीज अंडरस्टँड करून घ्या ते. ओके, याच्यावर मी एक लेक्चर पण टाकणार आहे, तो पण तुम्हाला भेटेलच. पण हे जे टेस्ट आहेत ना ते प्लीज सोडू नका, जस्ट अंडरस्टँड करून घ्या. समजा एखादा क्वेश्चन कुठल्याही टेस्टवर आला तर तुम्हाला तो आन्सर करता आला पाहिजे. ओके, तर इथे जो क्वेश्चन आहे तो एफ टेस्टवर आहे, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे इज बेसिकली वन साइडेड, सेकंड आहे इज बेसिकली टू साइडेड, थर्ड आहे कॅन बी आयदर डिपेंडिंग ऑन द हायपोथेसिस अँड लास्ट आहे कॅन नेवर बी टू साइडेड. द एफ टेस्ट इज अ स्टॅटिस्टिकल टेस्ट that
evaluate if the variable of the two normal population are the equal. जी F test आहे ती statistical test आहे जी की evaluate करते if the variables of a two normal population are the equal. One can deem the variance ratio of a test significance if the F or equal to F 0.5 or can be assumed that the value is a form of the same group or a group with the similar variances. Okay. So here the F test can be either depending on the hypothesis. So the correct answer is option number C. एक्सपेरिमेंटल रिसर्च कॅन बी हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला एक्सपेरिमेंटल रिसर्च बद्दल विचारलं गेलं होतं. ओके, एक्सपेरिमेंटल रिसर्च बद्दल ऑलरेडी क्वेश्चन जो आहे तो रिपीट पण झाला आहे आय थिंक इन 2019च्या क्वेश्चन पेपर मध्ये, आणि त्याच्यावर मी ऑलरेडी लेक्चर पण टाकलेला आहे. ओके, क्वेश्चन सेम नाही आहे पण कन्सेप्ट जो आहे तो रिपीट झालेला आहे. ओके, त्यामुळे प्लीज हा कन्सेप्ट जो आहे तो अंडरस्टँड करून घ्या. आता यासाठी जो ऑप्शन्स इथे आहेत ते आहे इझिली जनरलाइज, सेकंड वन आहे इझिली अनालाइज, थर्ड आहे इझिली प्लॅन अँड लास्ट वन आहे प्रिसियसली कंट्रोल. जी रिसर्चची आहे ती सायंटिफिक सिस्टमॅटिक स्टडी आहे जी की कॅरी केली जाते युजिंग द सायंटिफिक मेथड टू डेव्हलप अ न्यू थिओरी. दिस इज द मीनिंग ऑफ द रिसर्च. आता यामध्ये ना डिफरंट टाइप्स आहे रिसर्चचे, ज्यामध्ये प्युअर और वी कॅन से द फंडामेंटल और द बेसिक रिसर्च ज्याला आपण म्हणतो तो आहे फर्स्ट. सेकंड आहे अप्लाइड रिसर्च, थर्ड आहे ऍक्शन रिसर्च, त्यानंतर आहे एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्च आहे, then there is a qualitative research, quantitative research, historical research and a descriptive research. हे जे काही आहेत ते टाइप्स आहेत रिसर्चचे जे की खूपच इम्पॉर्टंट आहेत या युनिट मध्ये, कारण एखादा क्वेश्चन तुम्हाला इथून भेटू शकतो. ओके, तर इथे जो क्वेश्चन आहे तो एक्सपेरिमेंटल रिसर्च वर आहे. एक्सपेरिमेंटल रिसर्च जो आहे तो सिस्टमॅटिक अँड सायंटिफिक अप्रोच आहे टू द रिसर्च ऑन एस्टॅब्लिशिंग द कॅज्युअल रिलेशनशिप and it is a design for establishing the cause and the effect relationship between the two or the more variable. Okay, so the investigator hypothesis through experiment in the control environment where the variable is manipulated. जो variables असतो त्याला manipulate केलं जातं by the researcher and its impact is observed on the dependent variables. So here the correct answer for this question will become the option number 4, or we can say the option number D. In the experimental research we can control the variable. Experimental research मध्ये आपण variable जो आहे त्याला control करू शकतो, त्याला manipulate करू शकतो. This ability to control the variable is also called as law of single variable. Please remember this name. Okay, law of single variable. Okay, imagine doing an experiment in a laboratory to develop a new cough syrup. While testing, we have a flexibility to control the proportion of the ingredients to determine which combination of a ingredient give a best result. एखादा ज्यावेळी आपण सिरप करतो त्यावेळी आपण जे ingredients टाकतो त्यामध्ये त्याच्यावर आपण कंट्रोल करू शकतो, राइट? So this is the best example of a experimental research. And experimental research cannot be easily generalized. जो experimental research असतो तो easily आपण generalize नाही करू शकत किंवा easily analyze पण नाही करू शकत. And it cannot be planned easily as it's a mostly a group efforts and make a require the huge investment. जो experimental research असतो तो mostly जो असतो तो group research असतो. Okay. Here the correct answer for this question is option number D. Experimental research can be precisely controlled. Quality of a research journal is indicated by its. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. क्वेश्चन असा होता की संशोधन जर्नलचा दर्जा आहे द्वारे सूचित केले आहे. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे H इंडेक्स, सेकंड आहे G इंडेक्स, थर्ड आहे IO इंडेक्स अँड लास्ट आहे इम्पॅक्ट फॅक्टर. हा जो क्वेश्चन आहे तो 2017 प्लस 2019च्या क्वेश्चन पेपर मध्ये रिपीट झालेला आहे. ओके, त्यामुळे हे जे कन्सेप्ट आहे इथे, हे जे ऑप्शन्स आहेत ते खूपच इम्पॉर्टंट आहेत. ओके, त्यामुळे प्लीज हा क्वेश्चन जो आहे तो थरली स्टडी करून जा, अंडरस्टँड करून जा एक्झाम साठी. सो इथे जर आपण इम्पॅक्ट फॅक्टर बद्दल बोलायला गेलो तर इम्पॅक्ट फॅक्टर जो आहे ज्याला आपण IF पण म्हणतो, इज अ कॉमनली यूज टू इव्हॅल्युएट द रिलेटिव्ह इम्पॉर्टन्स ऑफ अ जर्नल.
within its a field and to measure the frequency within which the average article in a journal has been cited in a particular period of the time. त्यानंतर आहे G index. G index म्हणजे काय, तर G index म्हणजे author level metric suggested in 2006. Okay, the index is calculated based on the distribution of a citation received by given researcher publication such that given a set of an article rank in the decreasing order of a number of a citation that can be received. Then आहे H index. H index म्हणजे काय, तर H index जी आहे ती metric of evaluating the cumulative impact of the author's scholarly output and performance. And last आहे I-10 score or a IO score. So here the I-10 index indicates the number of academic publication an author has written that has been least the 10 citation from others. So इथे जे correct answer आहे या question करता ते आहे option number D. The quality of a research journal is indicated by its impact factor. तर 2015 मध्ये आपल्याला 6 क्वेश्चन बघायला भेटले होते रिसर्च ॲप्टिट्यूड या युनिटवर, कारण जो क्वेश्चन पेपर होता तो आउट ऑफ 60 होता. ओके, आता जे आहेत ते आउट ऑफ 50 क्वेश्चन असतात, त्यावेळी 60 होते. ओके, त्यामुळे या जो 2015 मध्ये आपण 6 क्वेश्चन बघितले. आता आपण 2013 चे क्वेश्चन बघणार आहोत जे की पुढे आहेत. ओके, तर इथे बघा, सॅम्पलिंग इन क्वालिटेटिव्ह रिसर्च इज सिमिलर टू व्हॉट टाइप ऑफ अ सॅम्पलिंग इन क्वालिटेटिव्ह रिसर्च. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं गुणात्मक संशोधनात नमुना आहे डॅश नमुन्यासारखे प्रमाणित्वक संशोधनात. यासाठी पहिला ऑप्शन आहे इथे सिंपल रॅन्डम, सेकंड वन आहे सिस्टमॅटिक, थर्ड आहे कोटा अँड लास्ट वन आहे purposive. Okay, so in order to conduct a research and a certain general fact pretending to entire the population, and it is possible to collect the data from each person in a group, that is why the people is selected. So sample म्हणजे काय, तर it refer to the group of an individual who actually participate in the research representing the population. ज्यावेळी आपण एखादा रिसर्च करतो त्यावेळी आपण जे असतं ते सॅम्पल सिलेक्ट करतो, कारण पूर्ण जी पॉप्युलेशन जी आहे ती आपण स्टडी इथे नाही करू शकत, राईट. त्यामुळे आपण सॅम्पल सिलेक्ट करतो आणि हे जे सॅम्पल आहे ते त्या पॉप्युलेशनला रिप्रेझेंट करतात. ओके, द प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मेथड, it means that each member of the population has an equal chance of being selected, and it is mainly used in the quantitative रिसर्च. ओके, जो प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मेथड आहे त्यामध्ये जो पॉप्युलेशन असतं ना, जे आपण सॅम्पल सिलेक्ट करतो, each and every person जो असतो पॉप्युलेशन मध्ये त्याला सिलेक्ट होण्याचा इथे चान्स असतो. when we see the methods or types of a probability of a sampling, there are a simple random sampling आहे त्यामध्ये. त्यानंतर सिस्टमॅटिक सॅम्पलिंग मेथड आहे, स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग मेथड आहे आणि क्लस्टर सॅम्पलिंग मेथड आहे, जी की प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मेथड मध्ये येते. आता नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग म्हणजे काय, इन दिस फॉर्म ऑफ अ सॅम्पलिंग मेथड इंडिव्हिज्युअल आर सिलेक्टेड ऑन अ नॉन रॅन्डम criteria, and thereof the every individual does not have a fair chance of being included. Okay, and it has a high risk of a sampling bias and cannot be used to make the valid statistical interference about the entire population. इथे जो every जो individual असतो population मध्ये त्याला fair chance नसतो सिलेक्ट होण्याचा. ओके, आता यामध्ये कुठचे मेथड्स येईल, तर फर्स्ट आहे सिंपल रॅन्डम सॅम्पलिंग, देन आहे पर्पसिव्ह सॅम्पल, देन आहे कोटा सॅम्पलिंग. अँड बिकॉज ऑफ दिस, फ्रॉम द अबव एक्सप्लेनेशन, सॅम्पलिंग इन द qualitative research is similar to the simple random sampling in a quantitative research. So इथे जे आहे ते करेक्ट आन्सर येईल ऑप्शन नंबर ए, सिंपल रॅन्डम. ओके, क्लोज एंडेड क्वेश्चन आर दोज दॅट. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला क्लोज एंडेड क्वेश्चन बद्दल विचारलं गेलं होतं. ज्यामध्ये पहिला ऑप्शन आहे तो आहे रिलेटेड टू बेसिक डेमोग्राफिक कॅरेक्टरिस्टिक, सेकंड आहे encourage elaborate response, third आहे allow respondents not to answer, and last आहे have a fixed range of possible answer. आता close ended question म्हणजे काय, तर close ended question are commonly
ऑब्जेक्टिव्ह टाइप ऑफ अ क्वेश्चन इन अ फॉर्म ऑफ अ मल्टिपल चॉईस ऑफ क्वेश्चन. ज्यावेळी आपण सेट एक्झाम द्यायला जाल त्यावेळी आपल्याला जे क्वेश्चन भेटतात ते ऑब्जेक्टिव्ह टाइप भेटतात. करेक्ट, सब्जेक्टिव्ह टाइप नसतात, ज्यामध्ये आपल्याला 4 ऑप्शन्स दिलेले असतात आणि त्यातला आपण एक काही सिलेक्ट करतो. सेम वे ज्यावेळी आपण एखादा रिसर्च करतो त्यावेळी आपण क्वेश्चनर सर्क्युलेट करतो. त्यामध्ये आपण एखादा क्वेश्चन असा पण टाकतो ज्यामध्ये आपण ऑब्जेक्टिव्ह टाकतो. राईट. आता समजा फॉर एक्झाम्पल एज वरून एखादा आपण क्वेश्चन सिलेक्ट केला तर आपण त्यामध्ये रेंज टाकतो ना, फ्रॉम 20 to 30, फ्रॉम 30 to 40 असं काही रेंज टाकतो. ज्या एज ग्रुपमध्ये येतात तो आपण सिलेक्ट करायचा असतो. राईट. So it is a used to collect the qualitative data which is a used to determine the statistical significance. Close-ended questions have a one-word answer such as a yes or a no or a certain objective answer related to the respondents. Okay. So certain example of a close-ended question are you can swim or not. So yes or not. This type of a question are coming under the close-ended question. So we are not giving them a chance to elaborate themselves, right? So therefore, from the above explanation, the close-ended question are those that have a fixed range of possible answer. So इथे जे आहे ते correct answer आहे option number D. Close-ended question are those that have a fixed range of possible answers. Cross culture studies are an example of. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला क्रॉस कल्चरल स्टडी बद्दल विचारलं गेलं होतं. हे जे आहे ते पुढचं एक्झाम्पल आहे. ओके. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे केस स्टडी, सेकंड वन आहे कंपॅरेटिव्ह स्टडी, थर्ड वन आहे एक्सपेरिमेंटल स्टडी अँड लास्ट वन आहे क्रॉस सेक्शनल स्टडी. ओके. हे चारही ऑप्शन जे आहेत ते खूपच इम्पॉर्टंट आहेत, कारण कुठच्याही ऑप्शनवर तुम्हाला इथे क्वेश्चन बघायला भेटू शकतो एक्झाम मध्ये. ओके. सो द क्रॉस कल्चरल स्टडी म्हणजे काय, तर क्रॉस कल्चरल स्टडी समटाइम कॉल्ड अ हॉलो कल्चर स्टडी और अ कंपॅरेटिव्ह स्टडी ज्याला आपण म्हणतो. ओके. So here the cross cultural study are the third form of a cultural cross comparison, and it is the first comparison of the case study and the second control comparison among the variants and common derivation, and the third comparison within the sample of cases. So इथे जे करेक्ट आन्सर होईल ते होईल ऑप्शन नंबर 1. क्रॉस कल्चर स्टडी आर एन एक्झाम्पल ऑफ द केस स्टडी. व्हॉट इज द रिसर्च डिझाईन. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला रिसर्च डिझाईन बद्दल विचारलं गेलं होतं. ज्यामध्ये पहिला ऑप्शन आहे तो आहे द वे ऑफ कंडक्टिंग रिसर्च दॅट इज नॉट ग्राउंडेड इन थिओरी. सेकंड आहे द चॉईस बिटवीन युझिंग द क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह मेथड. थर्ड आहे अ स्टडी इन विच यू present research finding, and last आहे a framework for every stage of collection and data analysis. आता रिसर्च डिझाईन म्हणजे काय, तर इट कॅन बी डिस्क्राइब ॲज अ कन्सेप्च्युअल स्ट्रक्चर within which the research is going to be carried out. It comprises of the blueprint of the collection, measurement and analysis of data, decision with regard to what, where, when, how much and what means concerning the inquiry and research design are taken. तर रिसर्च डिझाईन मध्ये जे सर्व काही येतं म्हणजे मेजरमेंट येतं, एनालिसिस ऑफ डेटा येतं. सो जे करेक्ट आन्सर होईल इथे ते येईल ऑप्शन नंबर डी, अ फ्रेमवर्क ऑफ एव्हरी स्टेज ऑफ कलेक्शन अँड एनालिसिस ऑफ द डेटा. What hypothesis is the proposal based on the specific observation. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 मध्ये विचारला गेला होता, ज्यासाठी पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे डायरेक्शनल, सेकंड आहे नल हायपोथेसिस, थर्ड आहे डिडक्टिव्ह अँड लास्ट वन आहे इंडक्टिव्ह. आता रिसर्च हायपोथेसिस म्हणजे काय, तर इट इज अ क्लिअर, स्पेसिफिक अँड टेस्टेबल प्रोपोजिशन और अ प्रेडिक्टिव्ह स्टेटमेंट अबाउट अ पॉसिबल आउटकम ऑफ द रिसर्च. हा जो आहे तो मीनिंग आहे रिसर्च हायपोथेसिसचा. त्यानंतर आहे डायरेक्शनल हायपोथेसिस. आता डायरेक्शनल हायपोथेसिस म्हणजे काय, तर इट इज अ प्रेडिक्शन मेड बाय द रिसर्चर. हे जे आहे ते प्रेडिक्शन आहे जे की रिसर्चर जो आहे तो प्रेडिक्ट करतो रिगार्डिंग द changes. It may be a positive or the negative relationship or a difference between the two variables. Okay, and it is a one-tail hypothesis that predicts the nature of the effect of a independent variable on the dependent variable.
त्यानंतर आहे null hypothesis. आता null hypothesis म्हणजे काय, तर it states that there is a no relationship between the variable or the variables do not affect each other. इथे आपण बघतो की जे व्हेरिएबल्स असतात त्याच्यामध्ये कुठलंही रिलेशन नसतं. ओके, हे जे आहे ते आहे null hypothesis. देन आहे इंडक्टिव्ह हायपोथेसिस. आता इंडक्टिव्ह हायपोथेसिस म्हणजे काय, तर इट इज essentially a generalization that provide the necessary that sufficient condition of the observed instant phenomena. On the basis of the observation, the researcher come up with the theory. Okay. And last one आहे deductive hypothesis. It starts with the theory and the hypothesis is formulated based on the theory. हे जे आहे ते स्टार्ट होतं थिअरीने आणि जे हायपोथेसिस असतात ते फॉर्म्युलेट होतात बेस्ड ऑन दी थिअरी अँड इट एंड अप विथ द रिजेक्शन ऑर द एक्सेप्टन्स ऑफ द हायपोथेसिस बेस्ड ऑन दी ऑब्झर्वेशन. इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. इंडक्टिव्ह हायपोथेसिस इज द प्रपोजल बेस्ड ऑन द स्पेसिफिक ऑब्झर्वेशन. Which of the following is the most important component of normative research? हा जो क्वेश्चन आहे तो 2013 मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं खालील दिलेल्यापैकी कुठचा जो आहे तो मोस्ट इम्पॉर्टंट कंपोनंट आहे ऑफ नॉर्मेटिव्ह रिसर्च. म्हणजे बेसिकली इथे तुम्हाला नॉर्मेटिव्ह रिसर्च बद्दल विचारलं गेलं आहे आणि जर तुम्ही नॉर्मेटिव्ह रिसर्च हा जर कन्सेप्ट बघितला तर तो आहे तो रिपीट होत आहे. ओके, तर यासाठी पहिला ऑप्शन आहे सर्वे, सेकंड वन आहे पार्टिसिपेटरी ऑब्झर्वेशन, थर्ड वन आहे डिडक्टिव्ह मेथड अँड लास्ट वन आहे फील्ड वर्क. सो नॉर्मेटिव्ह रिसर्च seek to answer the question what is real fact with regard to the existing consider. That is why it started with the present phenomena in terms of a practice, belief, condition, process, relationship or trend, and the hypothesis is formulated based on the theory. So it is more inclined towards the deductive method. Okay, so normative study are applied to suggested to closely related aspect this kind of the study. The word normative is used because the survey are frequently made up of the purpose ascertaining what is a normal or a typical condition or the practice. Okay, so it is a clearly understandable from the types of a normative study method which are the सर्वे टेस्टिंग आहे, त्यामध्ये क्वेश्चनर इन्क्वायरी आहे, डॉक्युमेंटरी फ्रिक्वेन्सी स्टडीज आहे, इंटरव्ह्यू स्टडीज आहे, ऑब्झर्वेशनल स्टडीज आहे अँड अप्रिझल प्रोसिजर पण आहे. ओके, हे जे आहेत ते टाइप्स आहेत नॉर्मेटिव्ह स्टडीजचे. सो इथे या क्वेश्चनचे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी. डिडक्टिव्ह मेथड इज द मोस्ट इम्पॉर्टंट कंपोनंट ऑफ द नॉर्मेटिव्ह रिसर्च. होप यू हॅव अंडरस्टूड ऑल द थिंग्स, राईट. इफ समजा तुम्ही एखादा प्रश्न अंडरस्टूड झालेले नसाल तर प्लीज राईट इन द कमेंट बॉक्स सो दॅट मी तो जो क्वेश्चन आहे तो अगेन तुम्हाला एक्सप्लेन करीन माझ्या नेक्स्ट लेक्चरमध्ये, जर तुम्ही अंडरस्टँड झालेले नसाल तर. ओके, आणि समजा कुठलाही डाऊट असेल किंवा जी मेथड आहे टीचिंगची ती समजा काही चेंजेस हवी असेल तर पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि समजा या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा जो येणारा व्हिडिओ असेल तो तुम्हाला भेटेल. आणि या चॅनलवर तुम्हाला पेपर 1 प्लस कॉमर्सचे जे पेपर 2 चे जे लेक्चर आहेत ते भेटतील. ओके, so till then keep watching, keep learning. Knowledge unlike belief refers to, हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तर क्वेश्चन असा होता की विश्वासाच्या विपरीत ज्ञानाचा संदर्भ आहे आणि त्यासाठी पहिला जो ऑप्शन होता तो होता व्हॅल्यूज, सेकंड होता परसेप्शन, थर्ड होता फॅक्ट अँड लास्ट होता मिथ. आता या चारही क्वेश्चन मधून तुम्हाला जो करेक्ट आन्सर आहे तो इथे निवडायचा होता. ओके, तर नॉलेज इज अ कंपोज ऑफ द फॅक्ट, इन्फॉर्मेशन किंवा स्किल. ओके, अँड इट इज अ जस्टिफाईड द बिलीफ. अँड नॉलेज जो आहे त्याला युनिव्हर्सल अप्रोच आहे अँड इट इज अ ऑब्जेक्टिव्ह इन अ नेचर. अ बिलीफ इज अ सब्जेक्टिव्ह रिक्वायरमेंट ऑफ द नॉलेज अँड इफ वी नो समथिंग इज अ ट्रू देन वी मस्ट बिलीव इट, राईट. अँड बट जस्ट बिकॉज वी बिलीव इट डझंट मेक इट ट्रू. And it has a personal approach and a subjective in the nature. A belief is a something that we feel but can't prove scientifically. So the value, perception and the myth
All are the personal in the nature and they are a subjective as a everyone as a different set of a value or a perception. प्रत्येक माणसाजवळ त्याची ओन परसेप्शन असेल, राईट, त्याचे पर्सनल व्हॅल्यू असेल. व्हॅल्यू जे असतात ते नेचरवर पण डिपेंड असतात. जो नेचर आहे तोच तुमचा नेचर असेल असं नाही आहे. जे परसेप्शन जे माझं असेल तेच तुमचं असेल असं पण नाही आहे. माझा बघण्याचा व्ह्यू पॉइंट आणि तुमचा बघण्याचा व्ह्यू पॉइंट डिफरंट असूच शकतो, राईट, बिकॉज वी आर द डिफरंट. So every individual is having their own personality and own perception, even their own values, right? So all things depend on the personal things or a personal nature. They are subjective as everyone has a different set of a value and a perception. Shape-shifting snakes is a myth, while some believe it, some don't, right? So इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी. नॉलेज अनलाइक बिलीफ रिफर्स टू फॅक्ट. आता फॅक्टचं जर एक्झाम्पल बघायला गेलो तर हार्ट पंप ब्लड थ्रू आउट द बॉडी इज द फॅक्ट, राईट, हे तर आपल्याला माहीतच आहे. इट डज नॉट मॅटर इफ एनीवन बिलीव्ह इट ऑर द नॉट. तुम्ही बिलीव्ह करा किंवा करू नका, पण हा जो आहे तो फॅक्ट आहे अँड इट इज ऑलरेडी सायंटिफिकली प्रूव्हन अँड दस द युनिव्हर्सल फॅक्ट अँड अ पार्ट ऑफ द knowledge. So this is a best example of the fact. One of the main aim of science is. हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं होतं विज्ञानाच्या मुख्य उद्दिष्टापैकी एक आहे आणि यासाठी तुम्हाला खालील काही ऑप्शन्स पण दिले होते. याच्यात जो पहिला ऑप्शन होता तो होता पर्सुएशन, सेकंड ऑप्शन होता प्रेडिक्शन, थर्ड ऑप्शन होता पोस्टडिक्शन अँड लास्ट ऑप्शन होता assertion. Okay, so here the persuasion is an umbrella term of influence. Persuasion can be attempt to influence the person belief, attitude, intention, motivation or the behavior. It is a branch of a social psychology. So here the post-diction involves the explanation after the fact has occurred and autonomy, or we can say the opposite of the prediction. And what is the assertion? Assertion is a confidence and a powerful statement of the fact or the belief. Okay, हे जे आहे ते powerful statement आहे about the fact or the belief. Okay, so here the correct answer for this question will be option number B. प्रेडिक्शन जे आहे ते इथे करेक्ट आन्सर होईल. आता प्रेडिक्शन म्हणजे काय, तर प्रेडिक्शन जे आहे ते एक स्टेटमेंट आहे अबाउट व्हॉट विल हॅपन और माइट हॅपन इन द फ्युचर. म्हणजे फ्युचरमध्ये काय होईल याच्यावर हे प्रेडिक्शन आहे. While all four are related to the science and main aim of a science is the prediction. हे चारही जे आहेत ते रिलेटेड आहे सायन्सला, पण जे प्रेडिक्शन जे आहे ते मेन रिलेटेड आहे और मेन एम आहे सायन्सचं. ओके, so if a scientific wouldn't have predicted the global warming will result into the melting of a glacier, which will ultimately pose a threat to the human life, no efforts would have been made to protect the earth from the harmful effect of the climate change. And this prediction has given to chance to elongate the life on the earth. Thus the predictions are very important as it gives us time to adapt and modify beforehand. जे प्रेडिक्शन जे आहे ते आपण बिफोर काही घडण्याआधीच जे प्रेडिक्ट केलं जातं आणि त्यामुळे फ्युचरमध्ये काय होईल हे आपण कंट्रोल करू शकतो. समजा ते वाईट काही होणार असेल तर आपण कंट्रोल करण्याचा ट्राय तरी करू शकतो, राईट. सो प्रेडिक्शन इज बिफोर हँड. द स्टेट ॲट विच द रिसर्चर मेक हिज ऑर हर ऑब्झर्वेशन अँड रेकॉर्ड दॅम इज कॉल्ड. हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013 च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं ज्या टप्प्यावर संशोधक त्याची किंवा तिची निरीक्षणे करते आणि त्यांना रेकॉर्ड करते याला म्हणतात. आता या क्वेश्चनचं आन्सर देण्याकरता आपल्याला रिसर्च प्रोसेस बद्दल पण माहिती असणं खूप गरजेचं आहे. इथे जो पहिला ऑप्शन आहे तो आहे डेटा मेजरमेंट, सेकंड ऑप्शन आहे डेटा एनालिसिस, थर्ड ऑप्शन आहे डेटा प्रोसेसिंग अँड लास्ट ऑप्शन आहे डेटा कलेक्शन. Okay, so the research process म्हणजे काय, तर research is a process in which a creation of a new knowledge or the use of existing knowledge happen in the new and a creative way in order to generate a new or added on the existing concept, methodology and understanding.
A research process is a structural process which is done in the stages. A research process explained in a different stages which I am going to show you. Okay. So research process म्हणजे काय तर न्यू नॉलेज क्रिएट करणे किंवा एखादी जी ओल्ड एक्झिस्टिंग नॉलेज आहे त्याला काहीतरी चेंजेस करणे, काहीतरी न्यू करण्याचा प्रयत्न करणे. ओके. ज्याच्यामध्ये आपण कन्सेप्टला काहीतरी न्यू शोधण्याचा प्रयत्न करतो, मेथडॉलॉजी न्यू हे करतो किंवा अंडरस्टँडिंग मध्ये काहीतरी डिफरन्स आणण्याचा प्रयत्न करतो. आता हे डिफरंट स्टेजेस आहेत ते कुठचे आहेत ते बघूया पहिल्यांदा. आता इथे जो रिसर्च प्रोसेस आहे ना तो खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे रिसर्च युनिटमध्ये, म्हणजे युनिट नंबर 2 मध्ये. आता रिसर्च प्रोसेस म्हणजे याच्यात कुठले कुठले स्टेप येतात ते आपण पहिल्यांदा बघूया. जी फर्स्ट स्टेप आहे ते आहे आयडेंटिफाय द प्रॉब्लेम. सेकंड आहे रिव्ह्यूइंग द लिटरेचर. थर्ड स्टेप कुठली असेल तर सेटिंग द रिसर्च क्वेश्चन, ऑब्जेक्टिव्ह अँड अ हायपोथेसिस. चौथी स्टेप आहे चूजिंग द स्टडी डिझाईन. पाचवी आहे डिसाइडिंग ऑन द सॅम्पल डिझाईन. सहावी आहे कलेक्टिंग द डेटा. सातवी आहे प्रोसेसिंग अँड एनालायझिंग द डेटा. अँड लास्ट वन आहे रायटिंग द रिपोर्ट. हे जे आठही आहेत ते प्रोसेस आहे किंवा आपण स्टेजेस म्हणू शकतो रिसर्चचे. तर पहिली स्टेप होती आयडेंटिफाईंग द प्रॉब्लेम. तर इथे आपण काय करतो तर जर रिसर्चर असतो तो जो आहे तो पहिल्यांदा प्रॉब्लेम फाइंड आउट करेल. आपल्याला कुठल्या टॉपिकवर रिसर्च करायचा आहे, प्रॉब्लेम एक्झॅक्टली काय आहे आणि कुणावर आपल्याला सोल्युशन फाइंड आउट करायचं आहे. ओके. सेकंड आहे रिव्ह्यूइंग द लिटरेचर. रिव्ह्यूइंग द लिटरेचर म्हणजे काय तर रिसर्चर नीड टू गॅदर द इन्फॉर्मेशन अबाउट द एक्झिस्टिंग नॉलेज. जो रिसर्चर असतो तो जो प्रिव्हियस पेपर ऑलरेडी दुसऱ्या रिसर्चरने केलेले आहेत त्याला रिव्ह्यू करेल, त्याला अनालाइज करेल. ओके. आणि इन्फॉर्मेशन जी आहे ती कलेक्ट करेल. थर्ड स्टेप आहे सेटिंग द रिसर्च क्वेश्चन, ऑब्जेक्टिव्ह अँड हायपोथेसिस. एकदा की प्रॉब्लेम फाइंड आउट केला नंतर रिव्ह्यू पण झालं, जो नेक्स्ट स्टेप येईल तो ऑब्जेक्टिव्ह डिसाइड करेल जो रिसर्चर आहे तो. ऑब्जेक्टिव्ह काय आहे, एम काय आहे रिसर्चचं ते इथे नोट डाऊन केलं जातं. ओके. आणि हायपोथेसिस पण इथे नोट डाऊन केले जातात. त्यानंतर आहे चूजिंग द रिसर्च डिझाईन. आता रिसर्च डिझाईन काय असेल, डेटा जी आहे ती कशी कलेक्ट केली जाईल, प्रायमरी सोर्स यूज केला जाईल की सेकंडरी सोर्स यूज केला जाईल हे इथे डिसाइड केलं जातं. पाचवी स्टेप आहे डिसाइडिंग द सॅम्पल डिझाईन. आता सॅम्पलिंग काय आहे, आपलं सॅम्पल डिझाईन काय आहे, किती सॅम्पलवर आपण रिसर्च करणार आहोत ते पाचव्या स्टेपमध्ये डिसाइड केलं जातं. देन आहे कलेक्टिंग द डेटा. आता सॅम्पल तर हे झालं, डिसाइड झालं. आता डेटा कशी कलेक्ट करायची ती आता डेटा कलेक्ट केली जाते सहावी स्टेपमध्ये. ओके. सातवी स्टेप आहे प्रोसेसिंग अँड एनालायझिंग द डेटा. एकदा काही जी डेटा कलेक्ट झाली नंतर त्याला एनालाइज केलं जातं. ओके. त्याच्यावर एनालायझिस लिहिले जातात. आणि लास्टची स्टेप आहे ते आहे रायटिंग द रिपोर्ट. शेवटला आपण रिपोर्ट जो आहे तो लिहितो रिसर्च पेपरमध्ये. ओके. So, therefore, the data collection stage, a researcher make his or her observation and record them. तो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी, डेटा कलेक्शन. ओके. And the executive and critical reading of available literature on the research topic prior to its investigation is called. हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. ओके. ज्यासाठी पहिला ऑप्शन होता रिसर्चिंग ऑफ लिटरेचर, सेकंड होता रिव्ह्यू ऑफ लिटरेचर, थर्ड होता असेसमेंट ऑफ लिटरेचर अँड लास्ट जो होता तो होता क्लासिफिकेशन ऑफ द लिटरेचर. सो हिअर द रिव्ह्यू ऑफ लिटरेचर म्हणजे काय तर रिव्ह्यू ऑफ लिटरेचर इज अ कलेक्टिव्ह बॉडी ऑफ अ वर्क डन बाय अर्लियर सायंटिस्ट अँड पब्लिश इन अ फॉर्म ऑफ द बुक्स. जो रिव्ह्यू ऑफ लिटरेचर असतं त्यामध्ये आपण काय करतो तर ज्यावेळी आपण रिसर्च करतो त्यावेळी जो आपला टॉपिक आहे त्याच्या संदर्भात आणखी कुठचे रिसर्च टॉपिक आहेत का, ऑलरेडी कोणी पेपर केले आहेत का त्याला आपण एनालाइज करतो, त्याला आपण चेक करतो. ओके. आणि त्यामधून आपण जे आहे ते डेटा कलेक्ट करतो. सो एव्हरी सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन स्टार्ट विथ द रिव्ह्यू ऑफ द लिटरेचर. ज्यावेळी आपण रिसर्च पेपर करणार त्यावेळी आपल्याला हे करावंच लागतं. ओके. सो जो आपला रिसर्च पेपर आहे त्याचा जे रिव्ह्यू ऑफ लिटरेचर जो आहे तो त्याचा मेन बॉडी असतो. ओके. इन फॅक्ट वर्किंग विथ द लिटरेचर इज अ असेन्शियल पार्ट ऑफ अ रिसर्च प्रोसेस विच हेल्प टू जनरेट द आयडिया, हेल्प इन डेव्हलपिंग अ scientific questions and regard as a instrumental in the process of the research
डिझाईन. आता हा जो आहे लिटरेचर रिव्ह्यू आपण का करतो, जेणेकरून आपला जो टॉपिक आहे त्यामध्ये आपण पुढचे क्वेश्चन घालू शकतो, याच्यावर आपल्याला आयडिया भेटते. ओके, ऑब्जेक्टिव्ह कसे सेट करायचे आहेत किंवा हायपोथेसिस जे आहे ते कसे सेट करायचे आहेत, कुठचे मेथड आपण यूज करू शकतो आणि कुठचे मेथड आपल्याला सुटेबल होईल. ओके, हे सगळं जे आहे, ही सगळी आयडिया जी असते ती आपल्याला रिव्ह्यू ऑफ लिटरेचर मध्ये भेटते. राईट. The term literature review is used to refer to both activity involved in searching for information on the topic as well as actual written report that summarize the state of existing knowledge on the research problem. So, there are many purposes of reviewing the literature before conducting the research study. The first one is to determine what already know about the topic that you plan to study. जेणेकरून आपल्याला माहिती पडेल की काय ऑलरेडी स्टडी केलेलं आहे आणि आपण कसं प्लॅन करायचं आहे आपला रिसर्च रिपोर्ट. ओके. सेकंड इज द रिसर्च स्टडी हॅव रिकमेंडेड फॉर अ फ्युचर रिसर्च विच हॅज बीन टेकन अ न्यू रिसर्च. थर्ड इज लोकेटेड द थिओरिटिकल अँड कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क. देन इज कंपॅरेटिव्ह डेटा. मिनिमाइज द पॉसिबिलिटी ऑफ अनइंटेलेक्च्युअल डुप्लिकेशन, सो दॅट जे डुप्लिकेशन असतं ते आपण अवॉइड करू शकतो. कारण डुप्लिकेट समजा झालं, कॉपी समजा झालं तर काय होईल, प्लॅगरिझम ज्यावेळी आपण चेक करणार त्यावेळी ते तिथे येईल. ओके. आणि प्लॅगरिझम म्हणजे स्टिलिंग ऑफ डेटा. एखाद्या दुसऱ्या पर्सनने ऑलरेडी जो रिसर्च केला आहे त्याचा डेटा आपण कॉपी नाही करू शकत. समजा आपण कॉपी केला तर त्याला आपण स्टिलिंग ऑफ डेटा असं म्हणतो, प्लॅगरिझम केलं असं म्हणतो, विच इज अनएथिकल इन नेचर. ओके. So here the correct answer for this question is option number B, review of literature. हे जे आहे ते इथे correct answer होईल. An executive and critical reading of available literature on the research topic prior to its investigation is called a review of literature. A focus group discussion include about what participant. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं होतं फोकस ग्रुप डिस्कशन समाविष्ट आहे डॅश सहभागी बद्दल. याच्यात जो पहिला ऑप्शन आहे तो आहे 6 to 8, सेकंड आहे 22 to 26, थर्ड आहे 2 to 4 and लास्ट आहे 10 to 15. फोकस ग्रुप. अ फोकस ग्रुप इज अ क्वालिटेटिव्ह रिसर्च टेक्निक. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. फोकस ग्रुप म्हणजे काय तर क्वालिटेटिव्ह रिसर्च टेक्निक. ओके. इट इज अ स्मॉल ग्रुप डिस्कशन गाइडेड बाय अ ट्रेन लीडर. हा जो आहे तो स्मॉल ग्रुप आहे डिस्कशनचा जो की गाइड केला जातो ट्रेन लीडरद्वारे. ओके. अँड द एम ॲट द डिस्कशन is regard to the certain problem instead of a individual response, and it is a use to learn about the opinion on the designated topic and guided the future action. Okay. The focus group is a qualitative research method that brings together a small group in a room to provide the feedback regarding the product, services, concept, marketing, campaign or a specific problem. हा फोकस ग्रुप जो आहे तो का हे केला जातो, घेतला जातो तर जेणेकरून जे प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस बद्दल जी इन्फॉर्मेशन आहे ते त्या स्मॉल ग्रुपला प्रोव्हाइड केली जाते आणि त्यांना फीडबॅक पण प्रोव्हाइड केलं जातं. ओके. द ट्रेंड मॉड्युलेटर लीड टू 30 to 90 minute discussion within the group that is a designed to gather the helpful information. ओके. ज्यामध्ये जो मॉड्युलेटर असतो तो 10 to 12 क्वेश्चन जो असतो तो घेऊन येतो. दॅट विल बी शेअर विथ द ग्रुप ड्युरिंग द टाइम टुगेदर. दॅट इज अ डिझाईन टू elicit throughout the response from all the participants. Okay. Traditionally recommended, the size of the focus group is 10 to 12 people, and the ideal size of a focus group for most of the topic is a 5 to 8 participant. Okay. जो focus group असतो तो काय असतो, small असतो, which should not involve more than the 10 participant, and because of that the correct answer जे होईल या क्वेश्चन करता ते होईल ऑप्शन नंबर A, that is 6 to 8 participant. Okay. A set of interrelated concept, definitions and propositions that present a systematic view of phenomena by specifying relations among the variables is called. हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं परस्पर संबंधित संकल्पनाचा संच, व्याख्या आणि प्रस्ताव जे पद्धतशीर दृष्ट्या सादर करा, संबंध निर्देशक करून घटना व्हेरिएबल्स मध्ये
म्हणतात. ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे प्रोसिजर, सेकंड ऑप्शन आहे थिअरी, थर्ड ऑप्शन आहे मेथड अँड लास्ट ऑप्शन आहे कोसेशन. ओके. Fiat-Kelleringer defines the theory as a set of interrelated constructs, or we can say the concept, definitions and a proposition that present a systematic view of the phenomena by specifying the relationship among the variables which the purpose of explaining and predicting the phenomena. Subject dealing with the concept related to the theory, for example, the concept, methodology, approaches, definitions, and a history of a translation are often referred to the theoretical subject. For example, the social science, since the above question mentions the concept of a theory, the correct answer for this question will be option number 2, that is the theory, right? So here the correct answer is option number B, that is theory.